Okay, today's chapter is P block elements. पाठीमाग आपण हा जो काही पी ब्लॉक एलिमेंट आहे त्याच्यामधला ग्रुप 15 to 18 स्टडी केलेला आहे. ग्रुप नंबर 15 to 18 या एलिमेंटचा आपण पाठीमाग 12वीच्या सिलेबस मधला जो काही पी ब्लॉक एलिमेंट आहे त्याच्यामध्ये डिस्कशन केलंय. आता याच पी ब्लॉक एलिमेंट मधले दोन कॉलम नंबर 13 आणि 14 या दोन कॉलमचा स्टडी किंवा या दोन ग्रुपचा स्टडी या 11वीच्या सिलेबस मधल्या पी ब्लॉक एलिमेंट मध्ये पाठीमाग आपण सांगितलंय पी ब्लॉक एलिमेंट्स म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये कोणकोणते ग्रुप याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. व्याख्या पण बघितली. द एलिमेंट्स हुज लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इन पी ऑर्बिटल और पी सबशेल. ज्या मूलद्रव्यांचा शेवटचा इलेक्ट्रॉन पी ऑर्बिटल मध्ये किंवा पी सबशेल मध्ये प्रवेश करतोय अशा मूलद्रव्यांना आपण पी ब्लॉक एलिमेंट म्हटलंय. याच्यामध्ये पिरियोडिक टेबल मधला कॉलम नंबर 13 ते 18 हे कॉलम त्या ठिकाणी असणार आहेत. कॉलम नंबर 13 आणि 14 11वीच्या सिलेबस मध्ये आहेत, तर कॉलम नंबर 15 ते 18 हे 12वीच्या सिलेबस मध्ये आहेत. आपण आजच्या लेक्चरला कॉलम नंबर 13 आणि 14 म्हणजे बोरॉन फॅमिली आणि कार्बन फॅमिली या दोन फॅमिलीचा आपण स्टडी करणार आहे. पैकी नायट्रोजन फॅमिली, ऑक्सिजन फॅमिली, त्याच्यानंतर हॅलोजन फॅमिली आणि इनर्ट गॅसेस याचा आपण स्टडी 12वी मध्ये केलाय. जनरली या पी ब्लॉक एलिमेंट बद्दल सांगायचं झालं तर आपण व्याख्या तर सांगितलेली आहे. द एलिमेंट्स हुज लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इन पी ऑर्बिटल और पी सबशेल दे आर रेफर्ड एज पी ब्लॉक एलिमेंट. मग याच्यामध्ये एकूण 6 ग्रुप आहेत. पैकी त्यांचं जे काही कॉलम नंबरिंग आहे ते 13 to 18. कॉलम नंबर 13 ते 18. कॉलम नंबर 13 आहे तो बोरॉन फॅमिली, 14 आहे ती कार्बन फॅमिली, 15 आहे ती नायट्रोजन फॅमिली, 16 आहे ती ऑक्सिजन फॅमिली, 17 आहे ती हॅलोजन फॅमिली आणि जी 18 आहे ती इनर्ट गॅसेस. पैकी या 13 ते 18 मधला हेड इलेमेंट किंवा टॉपमोस्ट इलेमेंट सगळ्यात पहिला इलेमेंट आहे तो बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन आणि हेलियम. पैकी आपण पाठीमाग आपण अभ्यासल्याप्रमाणे कुठल्याही कॉलम मधला जो पहिला इलेमेंट आहे तो पहिला इलेमेंट बाकीच्या इलेमेंट पेक्षा थोडस वेगळं डिफरंट बिहेवियर त्या ठिकाणी दाखवतोय. मग त्याच्यासाठी कारणही आपण सांगितलेली आहेत. स्मॉलेस्ट ॲटॉमिक साईज, हायेस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, हाय आयोनायझेशन एन्थाल्पी वगैरे, आणि सगळ्यात महत्वाचं ऍब्सेन्स ऑफ डी ऑर्बिटल. आणि या 4 कारणामुळं हे पहिले इलेमेंट बाकीच्या एलिमेंट पेक्षा वेगळं बिहेवियर दाखवत आहेत की ज्याला आपण एनोमोलस बिहेवियर असं म्हटलेलं आहे. आता या जे काही 13 ते 18 जे पी ब्लॉक एलिमेंट आहेत, एक्स्ट्रीम राईट हँड साइडला पिरियोडिक टेबलच्या आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. त्यांचं जे काही जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ते NS2 NP 1 to 6 या पद्धतीने आपल्याला देता येईल. म्हणजे बोरॉन फॅमिलीचं कॉन्फिगरेशन आपल्याला सांगता येईल NS2 NP1, कार्बन फॅमिलीचं कॉन्फिगरेशन NS2 NP2, नायट्रोजन फॅमिलीचं NS2 NP3, ऑक्सिजन फॅमिलीचं कॉन्फिगरेशन NS2 NP4, हॅलोजन फॅमिलीचं कॉन्फिगरेशन NS2 NP5 आणि जे इनर्ट गॅसेस आहेत त्यांचं असणारं कॉन्फिगरेशन
NH2 NP6 या पद्धतीने. तर एकूणच जे काही जनरल जे कॅरेक्टरिस्टिक आहे किंवा जनरल जे ऑब्झर्वेशन आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे. पहिला इलेमेंट कोणता आहे तर बोरॉन, कॉलम नंबर 13चा, 14चा कार्बन, 15चा नायट्रोजन, 16चा ऑक्सिजन, 17चा फ्लोरीन, 18चा हिलियम, फर्स्ट इलेमेंट. मग त्या ग्रुपची जी काही कॉमन ऑक्सिडेशन स्टेट आहे ती कॉमन ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला पुढे दिलेली आहे. जो काही कॉलम नंबर 13 आहे त्याची कॉमन ऑक्सिडेशन स्टेट +3, 14+4, 15+5, 16+6, 17+7 आणि कॉलम नंबर 18 आहे त्याची +8. सो दॅट इज कॉमन ऑक्सिडेशन स्टेट और मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट. त्याला ग्रुप ऑक्सिडेशन स्टेट असं म्हटलं जाईल. जनरली हॅलोजनच्या बाबतीमध्ये जर इनर्ट गॅसेसच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर ती +8 जी ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +8 ऑक्सिडेशन स्टेट जनरली दिसत नाही. इट रिक्वायर मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आणि त्याच्यासाठी आपल्याला इथं कॉमन किंवा यांची जी ऑक्सिडेशन स्टेट आहे ती 0 आहे. अदर ऑक्सिडेशन स्टेट सांगायचे झाल्या तर आपल्याला जो काही शेवटचा दिसतोय कॉलम त्याच्यामध्ये अदर ऑक्सिडेशन स्टेट अलॉंग विथ कॉमन ऑक्सिडेशन स्टेट these elements show some other oxidation state. मग कॉलम नंबर 13च्या बाबतीमध्ये +1, 14च्या बाबतीमध्ये +2 and -4, 15च्या बाबतीमध्ये +3 to -3, 16च्या बाबतीमध्ये +4, +2, -2, 17च्या बाबतीमध्ये +5, +3, +1 and -1 आणि 18च्या बाबतीमध्ये +6, +4, +2 एटसेट्रा. तर हा एक कॉमन टेबल आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला त्या पी ब्लॉक इलेमेंटचं असणारं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, कॉमन ऑक्सिडेशन स्टेट आणि अदर ऑक्सिडेशन स्टेट याची आयडिया आपल्याला या टेबल मधून येईल. या चॅप्टर मध्ये आपण जे 2 कॉलम शिकणार आहेत तो पहिला कॉलम ग्रुप 13 इलेमेंट की ज्यांना आपण बोरॉन फॅमिली असं म्हटलंय. व्हॉट अबाउट द बोरॉन फॅमिली? तर याच्यामध्ये बोरॉन फॅमिलीमध्ये आपण बघितलंय बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅडोलिनियम, इंडियम आणि थुलियम असे इलेमेंट आहेत. आणि ते जे काही इलेमेंट्स आहेत या इलेमेंटच्या बाबतीमध्ये ऑब्झर्वेशन घेतलं तर पहिला जो इलेमेंट आहे बोरॉन दॅट इज टिपिकल नॉन मेटल. ॲल्युमिनियम हा मेटल आहे बट शो मेनी सिमिलरिटीज टू दॅट ऑफ द बोरॉन. म्हणजेच ॲल्युमिनियम हा जरी मेटल असला, मेटेलिक कॅरेक्टर जास्त दाखवत असला तर काही अंशी नॉन मेटेलिक कॅरेक्टर त्या ठिकाणी दिसून येत आहेत. गॅलियम, इंडियम अँड थुलियम मोस्ट एक्सक्लुझिव्हली मेटेलिक इन कॅरेक्टर. गॅलियम, इंडियम आणि थुलियम किंवा थॅलियम दॅट शोज पर्टिक्युलरली मेटेलिक कॅरेक्टर. आता या इलेमेंटचं जे काही ऑकरन्स आहे, ऑकरन्स आपल्याला सांगता येईल. पहिला इलेमेंट बोरॉन. बोरॉन इज अ फेअरली रेअर इलेमेंट. हा रेअर इलेमेंट आहे. मेनली ऑकर्स ॲज ऑर्थोबोरिक ऍसिड. ऑर्थोबोरिक ऍसिड हॅव्हिंग केमिकल फॉर्म्युला H3BO3. अगेन बोरॅक्स Na2B4O7 10H2O. कार्नेलाइट, कार्नाइट, जो कार्नाइट नावाचा ओर आहे किंवा कार्नाइट नावाचं जे काही मिनरल आहे त्याच्यामध्ये आढळलं जातं Na2B4O7 4H2O. लक्षात घ्या बोरॅक्स मध्ये आणि कार्नाइट मध्ये फक्त वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशनचा फरक आहे. बोरॅक्स मध्ये 10H2 आहे तर इथं 4H2 आहे. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन मध्ये फक्त फरक आहे. दोन्ही पदार्थ जवळपास एकच आहे. दॅट इज Na2B4O7. बोरॅक्स असेल तर 10H2O आणि कार्नाइट असेल तर 4H2O. Abundance in the earth crust is less than 0.001% by mass. जस्ट आपण सुरुवातीला सांगितलं होतं हा फेअरली रेअर इलेमेंट आहे. त्यामुळं पर्सेंटेज अबंडन्स जे आहे अर्थ क्रस्ट मधलं ते एकदम कमी आहे. दॅट इज 0.0001% बाय मास.
हा जो काही बोरॉन आहे तो निसर्गामध्ये दोन आयसोटोपिक फॉर्म मध्ये आपल्याला आढळला जातोय. दॅट इज बोरॉन 10 अँड बोरॉन 11. जो काही बोरॉन 10 आहे दॅट इज अबाउट 19%, approximately you can say 20%, and boron 11 that is 81%, or we can say approximately 80%. म्हणजे जवळपास 80% एवढा बोरॉन 11 हा अबंडन्स आहे, तर बोरॉन 10 हा 20% आहे. अगदी एक्झॅक्टली किंवा मोर करेक्टली सांगायचं झालं तर बोरॉन 10 19% अँड बोरॉन 11 81%. दुसरा जो इलेमेंट आहे तो ॲल्युमिनियम. दिस इज द मोस्ट अबंडंट इलेमेंट. हा मोस्ट अबंडंट इलेमेंट आहे आणि अबंडन्सची जी लिस्ट आहे त्यामध्ये या ॲल्युमिनियमचा तिसरा क्रमांक लागतोय. इट इज द थर्ड मोस्ट अबंडंट इलेमेंट इन द अर्थ क्रस्ट ऑफ अबाउट 8.3% बाय मास. सगळ्यात पहिला इलेमेंट जो आपल्याला आढळला जातोय तो ऑक्सिजन, की ज्याचा आपण बघितलं अप्रॉक्सिमेटली 46% हा त्याचा पर्सेंटेज अबंडन्स आपल्याला माहिती आहे. दुसरा जो इलेमेंट आहे तो सिलिकॉन 27.7, दॅट इज अप्रॉक्सिमेटली 28% एवढा सिलिकॉन. आणि तिसऱ्या क्रमांकाला जो आहे तो हा ॲल्युमिनियम 8.3%. आता हा जो काही ॲल्युमिनियम आहे तो निसर्गामध्ये आढळला जातोय. त्याचे काही मिनरल्स आहेत. मग मिनरल्स मध्ये आपल्याला माहित आहे बॉक्साईट, क्रायोलाइट, क्ले या स्वरूपामध्ये आपल्याला हा ॲल्युमिनियम निसर्गामध्ये आढळला जाईल. बॉक्साईट इज द इम्पॉर्टंट ओर ऑफ द ॲल्युमिनियम that have formula Al2O3 twice CH2O. Another ore is that cryolite. That cryolite have formula Na3AlFc, or it is also referred as sodium aluminum fluoride. Next is that gallium, indium and thallium. These are again less abundant element. हे सुद्धा लेस अबंडंट इलेमेंट आहे. म्हणजेच थोडक्यात अबंडन्सचा विचार करायचा झाला तर एक्सेप्ट ॲल्युमिनियम ऑल अदर एलिमेंट्स आर लेस अबंडंट. पैकी बोरॉन हा फेअरली रेअर इलेमेंट आहे. बाकी गॅलियम, इंडियम आणि थॅलियम हे लेस अबंडंट इलेमेंट आहे. ॲल्युमिनियम मात्र मोस्ट अबंडंट इलेमेंट आपल्याला दिसून येईल. इट इज द थर्ड मोस्ट अबंडंट इलेमेंट इन द नेचर और द अर्थ क्रस्ट. द ॲटॉमिक अँड फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी. त्याच्यामध्ये पहिली प्रॉपर्टी आपण बघत असतो ती इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन. या ज्या काही कॉलम नंबर 13 आहे त्याचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन सांगायचं झालं तर NH2 NP1 आणि पर्टिक्युलर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन बोरॉन टू थॅलियम आपल्याला दिलेलं आहे. बोरॉनचा अणु क्रमांक 5 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन आहे हेलियम 2s2 2p1. ॲल्युमिनियमचा अणु क्रमांक 13 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन आहे निऑन 3s2 3p1. गॅलियम अणु क्रमांक आहे 31. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन सांगता येईल ऑर्गॉन 3d10 4s2 4p1. इंडियम that have atomic number 49 and electronic configuration krypton 4d10 5s2 5p1. And last element that is thallium having atomic number 81, electronic configuration xenon 4f14 5d10 6s2 and 6p1. तर या ग्रुपचं जनरल कॅरेक्टरिस्टिक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन आपण अगोदर सांगितलेलं आहे NH2 NP1. So that's all about इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन हे महत्वाचं आहे कारण पुढच्या ज्या प्रॉपर्टी आपण बघणार आहे त्या प्रॉपर्टी या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशनच्या आधारे आपल्याला एक्सप्लेन कराव्या लागतात. मग त्याच्यामध्ये पहिली प्रॉपर्टी ॲटॉमिक रॅडी. ॲटॉमिक रॅडीज इज एक्सपेक्टेड टू इन्क्रीज. आपल्याला अपेक्षेप्रमाणे बोरॉन पासून थॅलियम पर्यंत जे ॲटॉमिक रॅडी आहे
ती वाढत जायला पाहिजे, कंटिन्युअस इन्क्रीज व्हायला पाहिजे. ॲज वी ऑब्झर्व दॅट फ्रॉम टॉप टू बॉटम atomic number increases, number of shells increases, and because of that atomic radii also get increases. पण या कॉलम नंबर 13च्या बाबतीमध्ये काही डेव्हिएशन्स आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि ह्या ज्या काही डेव्हिएशन्स आहेत इन देअर atomic radii, that is because of just we already discussed, that is the effect of electronic configuration. हा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचा परिणाम आहे की जो ॲटॉमिक रॅडी मध्ये आपल्याला डेव्हिएशन्स दिसून येत आहेत. ॲटॉमिक रेडियस ऑफ गॅलियम इज लेस दॅन ॲल्युमिनियम. ऍक्च्युली टॉप टू बॉटम इन्क्रीज व्हायला पाहिजे, पण ऑब्झर्वेशन असे येत आहे गॅलियमची ॲटॉमिक रेडियस ॲल्युमिनियम पेक्षा कमी आहे. दिस कॅन बी अंडरस्टूड फ्रॉम द व्हेरिएशन in the inner core of the electronic configuration. The presence of additional 10d electron differ only poor screening effect for the outer electron from the increased nuclear charge in the gallium. म्हणजे ऑब्झर्वेशन असे ते गॅलियमच्या बाबतीमध्ये जे काही 10 इलेक्ट्रॉन आहेत डी ऑर्बिटल मध्ये, आणि या 10 इलेक्ट्रॉन मुळे न्यूक्लिअर चार्ज वाढतोय, मात्र हा जो काही डी ऑर्बिटल आहे ते पुअर शिल्डिंग घडवत असल्यामुळं आवाज येतोय ना सगळ्यांना? अरे आवाज येतोय का? ओके, हा रिस्पॉन्स द्यायला जरा लगेच, कारण कसं होतं एखादा फोन आला की बंद पडण्याची शक्यता असते. ओके, तर ॲटॉमिक रेडियस ऑफ द गॅलियम इज लेस दॅन ॲल्युमिनियम. हे व्हेरिएशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओनली बिकॉज ऑफ देअर गॅलियम कंटेन 10 इलेक्ट्रॉन इन द डी ऑर्बिटल. न्यूक्लिअर चार्ज जास्त आहे, पण जे काही डी ऑर्बिटल आहे त्याचा स्क्रीनिंग इफेक्ट कमी आहे. पण स्क्रीनिंग इफेक्टची ऑर्डर आपल्याला माहिती आहे. एस इज ग्रेटर दॅन, पी इज ग्रेटर दॅन, डी इज ग्रेटर दॅन एफ. तर डी ऑर्बिटलचे जे स्क्रीनिंग आहे ते पुअर स्क्रीनिंग आहे, आणि त्यामुळे न्यूक्लिअर चार्ज जास्त आहे. त्याचा परिणाम आउटर मोस्ट शेल मधल्या इलेक्ट्रॉन वरती होणार आहे की आउटर मोस्ट शेल मधले इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगली पुल्ड इनवर्ड, आतल्या बाजूला खेचले जाणार आहेत, आणि त्यामुळे ॲल्युमिनियम पेक्षा गॅलियमचा जो काही ॲटॉमिक साईज आहे तो लहान आहे. कॉन्सिक्वेंटली ॲटॉमिक रेडियस ऑफ द गॅलियम, ॲटॉमिक रेडियस आपल्याला दिलेलेच आहेत, 135 पिकोमीटर एवढी गॅलियमची आहे, अँड इज लेस दॅन दॅट ऑफ द ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियमची 143 आहे. आता तुम्हाला थोडक्यात ऑर्डर त्या ठिकाणी लिहायची आहे. ज्या काही तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत त्या ऑर्डर वरती, इथं जरी थेरॉटिकली तुम्हाला व्हॅल्यू दिली असल्या किंवा कॉन्सेप्च्युअली आपण बघितलं असलं तरी ऑर्डर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाते. मग ऑर्डर द्यायची झाली तर कशी असेल, तर सगळ्यात जास्त ॲटॉमिक रेडियस असणार आहे थॅलियम इज ग्रेटर दॅन, इंडियम इज ग्रेटर दॅन, ॲल्युमिनियम इज ग्रेटर दॅन, ॲल्युमिनियम इज ग्रेटर दॅन बोरॉन. म्हणजे सगळ्यात स्मॉलेस्ट ॲटॉमिक साईज असणार आहे बोरॉनची, त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे गॅलियम, त्याच्यापेक्षा जास्त ॲल्युमिनियम, इंडियम आणि थॅलियम. ही ऑर्डर आपण लिहून घ्या. आपल्या वहीमध्ये नोट करत असताना ही ऑर्डर लिहून घ्या. ऑर्डर ऑफ ॲटॉमिक रेडी इज बोरॉन इज लेस दॅन, गॅलियम इज लेस दॅन, ॲल्युमिनियम इज लेस दॅन, इंडियम इज लेस दॅन, थॅलियम. ओके, नेक्स्ट पुढची प्रॉपर्टी आयोनायझेशन एन्थाल्पी. आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यूज आर एक्सपेक्टेड फ्रॉम जनरल ट्रेंड्स डू नॉट डिक्रीज स्मूथली डाऊन द ग्रुप. आता जस्ट आपण याच्या अगोदर डिस्कस केलंय की ॲटॉमिक रेडी मध्ये डेव्हिएशन आलंय. काय डेव्हिएशन आलंय, तर गॅलियमची ॲटॉमिक साईज ॲल्युमिनियम पेक्षा कमी आहे, आणि ॲटॉमिक साईजचाच इफेक्ट कोणावरती होणार आहे, तर या ॲटॉमिक प्रॉपर्टी वरती होणार आहे. मग आयोनायझेशन एन्थाल्पी मध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं डेव्हिएशन त्या ठिकाणी दिसून येईल की जनरली टॉप टू बॉटम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी
डिक्रीज होत जाते. इथंही डिक्रीज होणार आहे, नाही असं नाही, बट इट इज स्मूथली डिक्रीजेस. इट डू नॉट डिक्रीजेस स्मूथली डाऊन द ग्रुप. ऑब्झर्वेशन असं येत आहे, द डिक्रीज फ्रॉम बोरॉन टू अल्युमिनियम असोसिएटेड विथ इन्क्रीज इन साईज. बोरॉन पासून अल्युमिनियम पर्यंत जी काही इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कमी होते, त्याचं आयोनायझेशन एन्थाल्पी कमी होते, त्याचं कारण आहे इन्क्रीज इन साईज. द ऑब्झर्वड डिसकंटिन्युटी इन द आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यू बिटवीन अल्युमिनियम अँड गॅलियम and between indium and thallium are due to inability of d and f electron. तर अल्युमिनियम आणि गॅलियम मध्ये आपण जस्ट बघितलंय, गॅलियम मध्ये 10d इलेक्ट्रॉन आहेत आणि इंडियम आणि थॅलियमचा विचार केला तर थॅलियम मध्ये 4f14 इलेक्ट्रॉन आहेत. आणि याचाच परिणाम त्यांच्या आयोनायझेशन एन्थाल्पी वरती होणार आहे, विच हॅव जे काही डी ऑर्बिटल आणि एफ ऑर्बिटल आहे पुअर स्क्रीनिंग इफेक्ट दाखवतात, लो स्क्रीनिंग इफेक्ट कम्पेअर टू इन्क्रीजिंग न्यूक्लिअर चार्ज. न्यूक्लिअर चार्ज जेवढ्या पटीनं वाढतोय त्याच्यापेक्षा कमी स्क्रीनिंग त्या ठिकाणी दिसून येत आहे. याचा परिणाम असा होतोय दॅट न्यूक्लियस होल्ड आउटरमोस्ट इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगली. आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगली हेल्ड केले जात आहेत आणि त्यामुळं जे काही आउटरमोस्ट शेल मधला इलेक्ट्रॉन आहे तो काढण्यासाठी एनर्जी आपल्याला कम्पॅरेटिव्हली जास्त लागते. तर आपल्याला जे व्हॅरिएशन जे मिळतंय ते व्हॅल्यू तुमच्या समोर आहे. बोरॉनची आयोनायझेशन एन्थाल्पी, पर्टिक्युलरली फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी ही 801 किलो जूल पर मोल इतके आहे. अल्युमिनियम 577 इतके आहे. गॅलियम 579, इंडियम 558 आणि थॅलियम 589. म्हणजे सगळ्यात कमी व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी मिळते ती इंडियमची. त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यू आपल्याला मिळते ती अल्युमिनियमची. त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यू आहे ती गॅलियमची. त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यू आहे ती थॅलियमची. आणि सगळ्यात हायेस्ट व्हॅल्यू फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पीची आहे ती बोरॉनची. त्यामुळे ऑर्डर आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ऑर्डर काय असेल आयोनायझेशन एन्थाल्पीची? इंडियम is greater than aluminum, is greater than gallium, is greater than thallium. उलट झालं थोडस. इंडियम is less than, इंडियम is less than aluminum, aluminum is less than gallium, gallium is less than thallium, and thallium is less than boron. So that is the order of ionization enthalpy. आता यांच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 3 इलेक्ट्रॉन आहेत, त्यामुळे या प्रत्येक एलिमेंटना 3 आयोनायझेशन एन्थाल्पी असणार आहेत. पैकी पहिला इलेक्ट्रॉन काढण्यासाठी लागणारी एनर्जी त्याला फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणतोय. दुसरा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी एनर्जी सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी आणि तिसरा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी असणारी आयोनायझेशन एन्थाल्पी थर्ड आयोनायझेशन एन्थाल्पी. नेहमीप्रमाणे ऑब्झर्वेशन येत आहे, फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी इज लेस दॅन सेकंड अँड सेकंड इज लेस दॅन थर्ड. कुठल्याही एलिमेंट मध्ये आपण बघा तिन्ही व्हॅल्यू तुम्हाला दिलेले आहेत, फर्स्ट सेकंड थर्ड. ऑब्झर्वेशन आहे थर्ड इज ग्रेटर दॅन सेकंड इज ग्रेटर दॅन फर्स्ट. आता अजून एक ऑब्झर्वेशन आयोनायझेशन एन्थाल्पी मध्ये असं आहे, द सम ऑफ फर्स्ट 3 आयोनायझेशन एन्थाल्पी ऑफ ईच एलिमेंट, the sum of first 3 ionization enthalpy of each of the element is very high. या 3 आयोनायझेशन एन्थाल्पीची बेरीज जर आपण केली तर ती एकदम जास्त आपल्याला त्या ठिकाणी मिळते. तर या पद्धतीनं आयोनायझेशन एन्थाल्पीच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतील. तर ऑर्डर तर आपण त्या ठिकाणी सांगितले. सगळ्यात कमी आयोनायझेशन एन्थाल्पी इंडियमची आहे, सगळ्यात हायेस्ट आयोनायझेशन एन्थाल्पी बोरॉनची आहे. ऑर्डर असे इंडियम इज लेस दॅन अल्युमिनियम, इज लेस दॅन गॅलियम, इज लेस दॅन थॅलियम, इज लेस दॅन बोरॉन. तर इथं इरेग्युलरिटी इन द आयोनायझेशन एन्थाल्पी इज ऑब्झर्व्ड. पुढची प्रॉपर्टी आहे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. आता इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीच्याही बाबतीमध्ये जो परिणाम आपल्याला दिसून येणार आहे
तो ॲटॉमिक रॅडिचा. डाऊन द ग्रुप इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी फर्स्ट डिक्रीजेस फ्रॉम बोरॉन टू ॲल्युमिनियम, देन इन्क्रीजेस मार्जिनली. म्हणजे बोरॉन पासून ॲल्युमिनियम पर्यंत कमी झाले आहे. मग त्याच्यासाठी रिझन आपल्याला सांगता येईल इन्क्रीज इन ॲटॉमिक साईज. लक्षात आलं, बोरॉन पासून ॲल्युमिनियम पर्यंत इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कमी आहे, दॅट इज बिकॉज ऑफ इन्क्रीज इन ॲटॉमिक साईज. मात्र ॲल्युमिनियम पासून थॅलियम पर्यंत ऑब्झर्वेशन असं येत आहे दॅट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इन्क्रीजेस मार्जिनली. थोड्या थोड्या फरकानं त्या ठिकाणी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वाढली जाते, अँड दॅट इज अगेन द इफेक्ट ऑफ दिस डी अँड एफ ऑर्बिटल. डी आणि एफ ऑर्बिटलचा हा परिणाम आहे. त्याच्यामध्ये डी आणि एफ ऑर्बिटलचं पुअर शिल्डिंग आहे, मात्र न्यूक्लिअर चार्ज हा जास्त आहे. त्यामुळं आपल्याला ऑब्झर्वेशन येईल इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी मार्जिनली इन्क्रीजेस फ्रॉम गॅलियम टू थॅलियम. So that's all about electronegativity. Next is that physical property. व त्याच्यामध्ये बोरॉन जो जस्ट आपण याच्या अगोदर सांगितलं, बोरॉन हा नॉन मेटेलिक आहे. सो बोरॉन इज नॉन मेटेलिक इन नेचर. इट इज एक्स्ट्रीमली हार्ड अँड ब्लॅक कलर्ड सॉलिड. अतिशय कठीण आणि काळ्या रंगाचा हा सॉलिड बोरॉन आपल्याला दिसून येईल. इट एक्झिस्ट इन मेनी एलोट्रॉपिक फॉर्म. हा जास्तीत जास्त एलोट्रॉपिक फॉर्म मध्ये आपल्याला दिसून येतो. ड्यू टू व्हेरी स्ट्रॉंग क्रिस्टलाइन लॅटाईज, बोरॉन हॅज अनयुजुअली हाय मेल्टिंग पॉइंट. तर बोरॉनच्या बाबतीमध्ये आपल्याला त्याचे एलोट्रॉपिक फॉर्म दिसून येतील. स्ट्रॉंग क्रिस्टलाइन लॅटाईज आहे आणि स्ट्रॉंग क्रिस्टल स्ट्रक्चर असल्यामुळं जे काही मेल्टिंग पॉइंट आहे तर अनयुजुअली हाय आपल्याला इथे दिसून येईल. कारण जनरली आपल्याला ऑब्झर्वेशन येतं जे नॉन मेटल आहे त्यांचा मेल्टिंग पॉइंट कमी असतो, आणि जसं बॉटम कडे जाऊ तसं मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट या प्रॉपर्टी वाढत जातात. बोरॉनच्या बाबतीमध्ये बिकॉज ऑफ स्ट्रॉंग क्रिस्टल लॅटाईज इट हॅज हाय मेल्टिंग पॉइंट. रेस्ट ऑफ द मेंबर्स आर सॉफ्ट मेटल. बाकीचे जे इलेमेंट्स आहेत ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम आणि थॅलियम, सॉफ्ट मेटल having low melting point and high electrical conductivity. सॉफ्ट आहेत, मेल्टिंग पॉइंट कमी आहे आणि इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जास्त आहे. सो दॅट अगेन इट इज वर्थवाईल टू नोट दॅट गॅलियम विथ अनयुजुअल लो मेल्टिंग पॉइंट. गॅलियमचा मेल्टिंग पॉइंट हा कमी आहे, दॅट इज 303 केल्विन, कुड एक्झिस्ट इन लिक्विड स्टेट. हा गॅलियम लिक्विड स्टेट मध्ये आपल्याला दिसून येतो ड्युरिंग समर सीझन. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा गॅलियम लिक्विड स्टेट मध्ये असणार आहे. इट्स हाय बॉइलिंग पॉइंट दॅट इज 2676 केल्विन मेक इट युजफुल मटेरियल फॉर मेजरिंग हाय टेम्परेचर. म्हणजे हाय टेम्परेचर जे थर्मोमीटर्स आहेत त्याच्यामध्ये या गॅलियमचा वापर आपल्याला करता येईल, की ज्याचा म्हणजे समर सीझन मध्ये तो लिक्विड स्टेट मध्ये, मात्र त्याचा जो बॉइलिंग पॉइंट आहे तो 2676 केल्विन इतका आहे. ज्या पदार्थांचा मेल्टिंग पॉइंट जास्त आहे किंवा जे काही मटेरियल आहे त्याचं टेम्परेचर जास्त आहे ते मोजण्यासाठी याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. डेन्सिटी ऑफ द इलेमेंट इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप फ्रॉम बोरॉन टू थॅलियम. डेन्सिटी टॉप टू बॉटम ही वाढत जाणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, डेन्सिटी या व्हॅल्यू आपल्या समोर त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यावरून आपण त्यांच्या ऑर्डर लिहू शकतो. बोरॉनची डेन्सिटी आहे 2.35, ॲल्युमिनियमची डेन्सिटी आहे 2.70, गॅलियमची डेन्सिटी आहे 5.90, इंडियम 7.31 आणि थॅलियम 11.85. इथं मात्र आपल्याला रेग्युलर इन्क्रीज इन डेन्सिटी तुम्हाला दिसून येते. डेन्सिटी गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम टॉप टू बॉटम. मेल्टिंग पॉइंटच्या बाबतीमध्ये बोरॉनचा मेल्टिंग पॉइंट सगळ्यात जास्त दिसून येतोय आणि गॅलियमचा मेल्टिंग पॉइंट सगळ्यात कमी दिसून येतोय.
मेल्टिंग पॉइंटची जर ऑर्डर आपण त्या ठिकाणी सांगितली तर गॅलियम इज लेस दॅन इंडियम इज लेस दॅन थॅलियम इज लेस दॅन ॲल्युमिनियम इज लेस दॅन बोरॉन. तर सगळ्यात हायेस्ट मेल्टिंग पॉइंट बोरॉनचा आणि सगळ्यात लोएस्ट मेल्टिंग पॉइंट गॅलियमचा. बॉइलिंग पॉइंटची ऑर्डर ही आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. बोरॉनचा बॉइलिंग पॉइंट आहे 3923, ॲल्युमिनियम 2740, गॅलियम 2676, इंडियम 2353 आणि थॅलियम 1730. बॉइलिंग पॉइंट सगळ्यात कमी आहे तो थॅलियमचा, त्याच्यापेक्षा जास्त आहे इंडियम, त्याच्यापेक्षा जास्त आहे गॅलियम, त्याच्यापेक्षा जास्त आहे ॲल्युमिनियम आणि सगळ्यात जास्त आपल्याला दिसून येतोय तो बोरॉनचा. बॉइलिंग पॉइंटची ऑर्डर काय दिसते आपल्याला? फ्रॉम बोरॉन टू थॅलियम बॉइलिंग पॉइंट गोज ऑन डिक्रीजिंग कंटिन्युअसली. बॉइलिंग पॉइंट कंटिन्युअसली कमी कमी होत जातोय. सगळ्यात कमी बॉइलिंग पॉइंट थॅलियमचा आहे आणि सगळ्यात हायेस्ट बॉइलिंग पॉइंट बोरॉनचा आहे. तर या पद्धतीनं काही जनरल प्रॉपर्टीज आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. नेक्स्ट इज दॅट केमिकल प्रॉपर्टीज. केमिकल प्रॉपर्टी मध्ये आपण पहिली प्रॉपर्टी ऑब्झर्व करत असतो ऑक्सिडेशन स्टेट अँड ट्रेंड्स इन केमिकल रिएक्टिव्हिटी. ऑक्सिडेशन स्टेट्स अँड ट्रेंड्स इन केमिकल रिएक्टिव्हिटी. पहिला मुद्दा आपल्याला इथं सांगता येईल ड्यू टू स्मॉल साइज ऑफ द बोरॉन द सम ऑफ फर्स्ट 3 आयोनायझेशन एन्थाल्पीज इज व्हेरी हाय. This prevent it from +3 ion and force it to form only covalent compound. म्हणजे ऑब्झर्वेशन आपल्याला असे येते की बोरॉनच्या बाबतीमध्ये पहिल्या 3 आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड या 3 आयोनायझेशन एन्थाल्पीची जर बेरीज केली तर ती सगळ्यात जास्त आहे. याचाच अर्थ तो जो बोरॉन आहे दॅट हॅव नो ॲबिलिटी ऑर व्हेरी लेस ॲबिलिटी to loss electron and to form +3 oxidation state. आणि that property again force it to form only covalent compound. म्हणजे आयोनिक कंपाऊंड तयार करण्याची टेंडन्सी इथे दिसून येत नाही. बोरॉनच्या बाबतीमध्ये हा बोरॉन कोव्हॅलेंट कंपाऊंड त्या ठिकाणी तयार होतोय. आता जसं आपण बॉटम कडे जाऊ तसं आपल्याला आलेलं ऑब्झर्वेशन असं आहे as we move from boron to aluminium, the sum of first 3 ionization enthalpy of aluminium considerably decreases. बोरॉनच्या कंपॅरेटिव्ह ॲल्युमिनियमच्या पहिल्या 3 आयोनायझेशन एन्थाल्पीची जर बेरीज घेतली तर ती कमी आहे. अँड इट इज देअरफॉर दॅट ॲल्युमिनियम इज एबल टू फॉर्म +3 आयॉन. त्यामुळे ॲल्युमिनियम मेजॉरिटी +3 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतोय and it also shows or it also form compound with ionic character. Only p orbital electron may be involved in the bonding. p orbital मधले जे इलेक्ट्रॉन आहेत ते बॉन्डिंग मध्ये इन्व्हॉल्व होणार आहेत. In fact, in gallium, indium and thallium both +1 and +3 oxidation state are observed. आपल्याला सांगता येईल एखाद्या इलेमेंटची जी लोएस्ट ऑक्सिडेशन स्टेट कोणती असेल किंवा या इलेमेंटची लोएस्ट ऑक्सिडेशन स्टेट कोणती तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन पी ऑर्बिटल आणि हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट कोणती असेल तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन एनएस आणि एनपी. यांच्या बाबतीमध्ये पी ऑर्बिटल मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे त्यामुळे मिनिमम ऑक्सिडेशन स्टेट +1 असणार आहे आणि एनएस आणि एनपी मध्ये मिळून एकूण 3 इलेक्ट्रॉन आहेत त्यामुळे हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट +3 इतके आपल्याला दिसून येईल. द रिलेटिव्ह स्टॅबिलिटी ऑफ +1 ऑक्सिडेशन स्टेट प्रोग्रेसिव्हली इन्क्रीजेस फॉर हेवियर एलिमेंट दॅट इज फ्रॉम ॲल्युमिनियम टू इंडियम. ॲल्युमिनियम पासून इंडियम पर्यंत +1 ऑक्सिडेशन स्टेट दाखवण्याची टेंडन्सी ही वाढत जाते. In thallium, +1 oxidation state is predominantly, whereas the +3 oxidation state is highly oxidizing
in character. The compound in +1 oxidation state are expected from energy considerations and more ionic than those of +3 oxidation state. थॅलियमच्या बाबतीमध्ये +1 ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी दाखवलं जाते, दॅट इज प्रीडॉमिनंट वन. +3 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये तो सगळ्यात जास्त ऑक्सिडायझिंग कॅरेक्टर त्या ठिकाणी दाखवतोय. अँड द कंपाऊंड विथ +1 ऑक्सिडेशन स्टेट as expected from energy consideration are more ionic than those of +3 oxidation state. तर या पद्धतीनं ऑक्सिडेशन स्टेट बद्दल काही मुद्दे बघितलेले आहेत. याच्याशिवाय आपल्याला अजून काही मुद्दे सांगता येतील. इन ट्रायव्हॅलंट स्टेट द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन अराउंड द सेंट्रल मेटल ॲटम इन अ मॉलिक्यूल ऑफ these compound or a compound of these element will be only 6. हे जे इलेमेंट आहेत, हे इलेमेंटचे जे काही ट्रायव्हॅलंट कंपाऊंड आहेत, ट्रायव्हॅलंट स्टेट आहेत, त्या कंपाऊंड मध्ये सेंट्रल ॲटम म्हणजे या इलेमेंटच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 6 इलेक्ट्रॉन आपल्याला दिसून येतील. आणि जनरली ऑक्टेट रूल नुसार 8 इलेक्ट्रॉन अपेक्षित आहेत, पण दिसून येत आहेत 6 इलेक्ट्रॉन. त्यामुळे या इलेमेंटना आपण इनकम्प्लीट ऑक्टेट्स असं आपण संबोधलेलं आहे. Such electron deficient molecule have tendency to accept a pair of electron to achieve stable electronic configuration and behaves as Lewis acid. हे इलेक्ट्रॉन डेफिशियंट बट न्यूट्रल मॉलिक्यूल असल्यामुळे हे लेविस ऍसिड प्रमाणे काम करत आहेत. दे हॅव टेंडन्सी टू ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन. सो द टेंडन्सी टू बिहेव ॲज लेविस ऍसिड decreases with increase in the size down the group. जसं बॉटमला जाऊ तशी ही लेविस ऍसिडची टेंडन्सी आहे ती कमी कमी होत जाते. BF3 easily accept lone pair of electron from ammonia to form BF3NH3 complex. आपण लेविस ऍसिड बेस थेरी मध्ये बघितलेला आहे. नायट्रोजन हा लोन पेअर डोनर आहे, तर बोरॉन हा लोन पेअर ऍक्सेप्टर आहे. BCl3 इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसिस आहे, NH3 इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस आहे. त्यामुळे लेविस कॉन्सेप्ट नुसार अमोनिया लेविस बेस असेल तर BCl3 हा लेविस ऍसिड असणार आहे. आता या ठिकाणी या कॉम्प्लेक्स फॉर्मेशन मध्ये जो BCl3 आहे तो ट्रायगोनल प्लेनर स्ट्रक्चर आहे. आफ्टर द फॉर्मेशन ऑफ इट्स कॉम्प्लेक्स विथ NH3 इट अक्वायर टेट्राहेड्रल शेप. तो टेट्राहेड्रल शेप त्या ठिकाणी अक्वायर करतोय. AlCl3 अचीव स्टेबिलिटी बाय फॉर्मिंग डायमर. ॲल्युमिनियम ट्रायक्लोराइड जो आहे तो डायमर फॉर्मेशन त्या ठिकाणी दाखवतोय. मग याच्यामध्ये 2 ॲल्युमिनियम मध्ये आपल्याला क्लोरीनच्या माध्यमातून हा ब्रिज बॉन्ड त्या ठिकाणी दिसून येईल. सो देयर इज अ ब्रिज बॉन्ड थ्रू क्लोरीन बिटवीन 2 ॲल्युमिनियम atoms of neighboring aluminium trichloride molecule. तर 2 AlCl3 चे मॉलिक्यूल एकमेकाला त्या ठिकाणी क्लोरीन ब्रिज बॉन्डच्या माध्यमातून जोडले जात आहेत आणि हा AlCl3 चा डायमर त्या ठिकाणी तयार होतो. त्यामुळं AlCl3 चा जो फॉर्म्युला आहे तो Al2Cl6 असा जनरली लिहिला जातो. ॲज इट इज एक्झिस्ट इन डायमेरिक फॉर्म, इट्स मॉलिक्युलर फॉर्म्युला is written as Al2Cl6. पण त्याच्यामध्ये तुम्हाला डायमेन्शन दिलेले आहेत. ॲल्युमिनियमचे जे AlCl बॉन्ड आहेत, AlCl बॉन्ड एक्सेप्ट ब्रिज बॉन्ड, त्याची बॉन्ड लेंथ आहे 206 पिकोमीटर. AlCl हा बॉन्ड अँगल आहे एक्सटर्नल, तो बाहेरचा आहे, तो 118 डिग्री आहे. आता जो ब्रिज बॉन्ड आहे तो ब्रिज बॉन्ड AlCl किंवा हा AlCl जो ब्रिज बॉन्ड आहे त्याची बॉन्ड लेंथ आहे 221 पिकोमीटर. तर आतला जो काही ब्रिज बॉन्ड मधला AlCl जो बॉन्ड अँगल आहे तो 79 डिग्री इतका आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक ॲल्युमिनियम हा टेट्राहेड्रल जॉमेट्री दाखवणारा आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर या पद्धतीनं आपल्याला सांगता येईल की हा जो AlCl3 आहे तो डायमेरिक फॉर्म मध्ये एक्झिस्ट आहे आणि त्याचा फॉर्म्युला
Al2Cl6 या पद्धतीने आपण रिप्रेझेंट करू शकतो. In trivalent state, most of the compound being covalent are hydrolyzed in water. जे काही ट्रायव्हॅलंट स्टेट मध्ये जे कंपाऊंड आहेत ते कोव्हॅलंट कंपाऊंड आहेत अँड दे आर हायड्रोलाइज बाय द वॉटर. पाण्याच्या सहाय्याने आपण त्यांचं हायड्रोलिसिस घडवून आणू शकतो. विच फॉर्म MOH4 मायनस स्पेसिस. हायड्रोलिसिस नंतर MOH4 मायनस स्पेसिस त्या ठिकाणी तयार होईल की ज्याचा शेप आहे टेट्राहेड्रल आणि सेंट्रल जो एम आहे त्याचं हायब्रिडायझेशन असेल sp3. Aluminium chloride in acidified aqueous solution form octahedral, that is AlH2O6 3 plus ion. In complex ion, 3d orbital of the aluminium are involved and the hybridized state of aluminium is sp3d2. तर अल्युमिनियमचे डी ऑर्बिटल त्या ठिकाणी वापरले जाणार आहेत. डी ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन जे काय असणार आहेत ते प्रमोट केले जातील आणि sp3d2 हे कॉन्फिगरेशन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. तर 2s मधला जे इलेक्ट्रॉन आहेत ते पी ऑर्बिटल मध्ये प्रमोट केले जातील. असे 3 sp3 हायब्रिड ऑर्बिटल एक s आणि 3 p ऑर्बिटल आणि 2 d ऑर्बिटल यांचं मिक्सिंग रिकास्टिंग होईल आणि हायब्रिडायझेशन मिळेल sp3d2 की ज्याचा जॉमेट्रिकल शेप आहे ऑक्टाहेड्रल. देन नेक्स्ट पॉइंट इज दॅट रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स वॉटर. बोरॉन इज अनरिएक्टिव्ह इन क्रिस्टलाइन फॉर्म. जर बोरॉन आपण क्रिस्टलाइन फॉर्म मध्ये घेतला तर वॉटर बरोबर त्याची सहज रिएक्शन होत नाही. अल्युमिनियम फॉर्म्स अ व्हेरी थिन ऑक्साइड film or the layer on the surface which protect the metal from further attack. Aluminium हा वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यानंतर थिन ऑक्साइडची फिल्म त्या ठिकाणी तयार करतोय. एअरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यानंतर रिएक्टिव्हिटी विथ एअर. तर बोरॉन इज अनरिएक्टिव्ह इन क्रिस्टलाइन फॉर्म. अल्युमिनियम व्हेन एक्सपोज टू द एअर इट फॉर्म थिन ऑक्साइड लेयर on its surface protect the aluminum from further attack. आपल्याला माहिती आहे की अल्युमिनियमची भांडी हवेमध्ये जर उघडी पडली तर ती काळवंडली जातात, काळपट पडतात. पण ही काळपट पडण्यापाठीमागचं कारण काय तर तिथं अल्युमिनियम ऑक्साइडचा एक थिन लेअर त्या अल्युमिनियमच्या सरफेस वरती तयार होतोय विच अवॉइड द फर्दर अटॅक ऑफ द ऑक्सिजन. अमॉर्फस बोरॉन अँड अल्युमिनियम metal being on heating in air form B2O3 and Al2O3 respectively. जो amorphous boron आहे आणि अल्युमिनियम मेटल हवेमध्ये जर तापवला तर B2O3 आणि अल्युमिनियमच्या बाबतीमध्ये Al2O3 हे ऑक्साइड त्या ठिकाणी तयार होतील. विथ नायट्रोजन ॲट हाय टेम्परेचर दे फॉर्म नायट्राइड. नायट्रोजन बरोबर जर ट्रीट केले तर हाय टेम्परेचरला नायट्राइड फॉर्मेशन टेंडन्सी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. बोरॉन ट्रायऑक्साइड that is B2O3 is acidic and react with basic that is metallic oxide forming metal borate. हा जो काही B2O3 आहे हा ऍसिडिक आहे आणि काही बेसिक ऑक्साइड बरोबर ती त्यांची रिएक्शन झाली तर त्या ठिकाणी मेटल बोरेट त्या ठिकाणी तयार होत आहेत. अल्युमिनियम अँड गॅलियम ऑक्साइड्स आर एम्फोटेरिक अँड दोज ऑफ इंडियम अँड थॅलियम आर बेसिक इन देअर प्रॉपर्टी. म्हणजे जनरली आपल्याला माहिती आहे जर सेंट्रल ॲटम जो काही ऑक्साइड घेतलाय त्या ऑक्साइड मधला सेंट्रल ॲटमची ॲटॉमिक साईज जर लहान असेल तर तो ऍसिडिक असणार आहे. अँड ऍज द ॲटॉमिक साईज ऑफ द सेंट्रल ॲटम इन्क्रीजेस its acidic character decreases but basic character get increases. म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येईल B2O3 जो काही B2O3 आहे तो ऍसिडिक आहे. Al2O3 आणि Ga2O3 हे जे दोन ऑक्साइड आहेत ते एम्फोटेरिक आहे आणि बाकीचे जे ऑक्साइड आहेत इंडियम आणि थॅलियम these are having basic character. Reactivity towards acid and alkali.
ऍसिड आणि अल्कली बरोबरतीची रिएक्शन. बोरॉन डज नॉट रिएक्ट विथ ऍसिड अँड अल्कली इवन ॲट मॉडरेट टेम्परेचर, but aluminium dissolve in mineral acid and aqueous alkali and they show the amphoteric character. ॲल्युमिनियमची रिएक्शन ऍसिड बरोबरती केली किंवा बेस बरोबरती केली तो त्या ठिकाणी सॉल्ट फॉर्मेशन दाखवतोय. इट फॉर्म सॉल्ट अँड बिकॉज ऑफ दॅट as the aluminium react with acid to produce salt and aluminium react with alkali, it also produces salt. This character support to the amphoteric character of the aluminium. So aluminium react with acid as well as base to produce salt that indicate aluminium is the amphoteric in nature. आणि या दोन्ही रिएक्शन आपल्या समोर आहेत. Aluminium react with HCl to produce that is twice Al 3 plus 6 Cl minus that is Al2Cl6 and hydrogen gas, while aluminium react with alkali like NaOH to produce sodium aluminium hydroxide, which on heating it form sodium meta aluminate. सोडियम अल्युमिनियम हायड्रॉक्साईड तयार होतोय पहिल्यांदा आणि त्याचं परत हिटिंग केलं की सोडियम मेटा अल्युमिनेट हा पदार्थ त्या ठिकाणी तयार होणार आहे. तर या पद्धतीनं ॲल्युमिनियमची रिएक्शन ऍसिड बरोबरती करा किंवा अल्कली बरोबरती करा, इट फॉर्म सॉल्ट. रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन. These elements react with halogen to form trihalide except thulium triiodide. या ज्या इलेमेंटची हिटिंग जर हॅलोजन बरोबरती केली तर ट्रायहॅलाइड फॉर्मेशन टेंडन्सी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. सो सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ द बोरॉन. जनरल प्रॉपर्टी डिस्कस झाल्यानंतर जो काही बोरॉन आहे ते बोरॉनच्या काही महत्वाच्या कंपाऊंडचा आपण स्टडी करणार आहे. त्यापैकी पहिला कंपाऊंड बोरॅक्स. बोरॅक्स इज व्हाइट क्रिस्टलाइन सॉलिड having formula Na2B4O7 10H2O. बोरॅक्सचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे Na2B4O7 10H2O. आता हाच फॉर्म्युला जो काही आपल्याला ऑब्झर्वेशन येतोय तो या पद्धतीने आपल्याला देता येईल. इन फॅक्ट इट कंटेन टेट्रा न्यूक्लियर युनिट. त्याच्यामध्ये टेट्रा न्यूक्लियर युनिट आहे दॅट इज B4O5OH4 टाइम 2 minus and correct formula therefore Na2B4O5OH4 time 8H2O. तर जो काही लिहिला जाणारा फॉर्म्युला आणि ऍक्च्युअल असणारा फॉर्म्युला, जो लिहिला जाणारा किंवा दिला जाणारा फॉर्म्युला आहे तो Na2B4O7 10H2 आहे, पण ऍक्च्युअली जो करेक्ट फॉर्म्युला आहे तो Na2B4O5OH4 टाइम 8H2O. This borax dissolve in water to give alkaline solution. हा जो काही बोरॅक्स आहे तो पाण्यामध्ये विरघळल्यानंतर ऑर्थोबोरिक ऍसिड की जे वीक ऍसिड आहे आणि NaOH हे स्ट्रॉंग अल्कली आहे, त्यामुळे ते सोल्युशन अल्कलाइन सोल्युशन बनलेलं आपल्याला दिसून येईल. ऑन हिटिंग बोरॅक्स फर्स्ट लुजेस वॉटर मॉलिक्यूल अँड स्वेल अप. जसं आपण पाठीमाग जे काही तुरटीची लाही आपण शिकलेलं आहे, तुरटीची लाही म्हणजेच तुरटी जर तापवली तर त्या तुरटीचं स्वेलिंग झालेलं तुम्हाला दिसून येतं. अगदी त्याच पद्धतीनं हा जो बोरॅक्स आहे तो बोरॅक्स जेव्हा हिट केला जातोय त्यावेळी त्यातलं वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन बाहेर पडेल. इट लुजेस वॉटर मॉलिक्यूल अँड स्वेल्स अप. आकार त्याचा मोठा झालेला तुम्हाला दिसून येईल. ऑन फर्दर हिटिंग इट टर्न्स इनटू ट्रान्सपरंट लिक्विड. अजून तुम्ही हिटिंग केलं तर त्याचं ट्रान्सपरंट लिक्विड मध्ये रूपांतर होईल, विच सॉलिडिफाईड इनटू ग्लास लाईक मटेरियल नोन ॲज बोरॅक्स बेड. अजून तापवल्यानंतर काचेप्रमाणे ते मटेरियल तयार होईल. लक्षात आलं, जे लिक्विड मटेरियल आहे ते लिक्विड मटेरियल ऑन सॉलिडिफिकेशन इट फॉर्म ग्लास लाईक मटेरियल, त्यालाच आपण बोरॅक्स बेड असं म्हटलं जातं. रिएक्शन तुम्हाला दिलेली आहे Na2B47 10H2O. On heating, it loses water of crystallization and gets swells up to form sodium metaborate.
Now this sodium metaborate on further heating, it form transparent liquid. Transparent liquid तयार होईल, which on cooling it gets solidified to form glass-like material that is referred as borax bed having formula NaBO2 plus B2O3 that is boric anhydride हा पदार्थ त्या ठिकाणी तयार होईल. So glass-like material that is referred as borax bed. The metaborate of many transition metal have characteristic color. जे काही वेगवेगळे ट्रान्झिशन मेटल्स आहेत त्या ट्रान्झिशन मेटल कंपाऊंडचे जे मेटाबोरेट आहेत त्यांना एक विशिष्ट असा कलर आहे. अँड देअरफॉर बोरॅक्स बेड टेस्ट कॅन बी यूज्ड टू आयडेंटिफाय देम इन लॅबोरेटरी. त्यामुळं हे ट्रान्झिशन मेटलचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी बोरॅक्स बेड टेस्टचा वापर केला जातो. ॲज दिस मेटाबोरेट्स ऑफ मेनी ट्रान्झिशन मेटल हॅव कॅरेक्टरिस्टिक कलर. पण त्याच्यामध्ये एक्झाम्पल द्यायचं झालं, व्हेन बोरॅक्स इज हिटेड इन अ बन्सेन बर्नर फ्लेम. आपल्या लॅबोरेटरी मधला जो बर्नर आहे त्या बर्नरला म्हटलं जातं बन्सेन बर्नर. आणि या बन्सेन बर्नर फ्लेम वरती हे जर बोरॅक्स आपण कोबाल्ट ऑक्साइड बरोबरती हिटिंग केलं ऑन अ लूप ऑफ प्लॅटिनम वायर, प्लॅटिनम वायरची जी लूप आहे त्याच्यावरती जर आपण त्या ठिकाणी हिट केलं, अ ब्लू कलर्ड कोबाल्ट मेटाबोरेट त्या ठिकाणी तयार होईल. COBO2 twice bed is formed that is blue in color and therefore we can identify the transition metal as a cobalt. तर ही टेस्ट ट्रान्झिशन मेटल दाखवत आहेत. फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ ट्रान्झिशन मेटल वी यूज द बोरॅक्स बेड टेस्ट. मग याच्यामध्ये जो काही ट्रान्झिशन मेटल आहे त्याचा मेटाबोरेट त्या ठिकाणी तयार होईल. अँड दॅट मेटाबोरेट हॅव कॅरेक्टरिस्टिक कलर अँड फ्रॉम विच वी कॅन आयडेंटिफाय दिस ट्रान्झिशन मेटल. एक्झाम्पल तुम्हाला त्या ठिकाणी कोबाल्टचं दिलंय. जर आपण बन्सेन बर्नर फ्लेम वरती या बोरॅक्स हिटिंग कोबाल्ट ऑक्साइड बरोबरती प्लॅटिनम वायरच्या लूप वरती केलं तर त्या ठिकाणी निळ्या रंगाचा कोबाल्ट मेटाबोरेट त्या ठिकाणी तयार होईल. That is COBO2 twice bed is formed that have blue in color. Second compound of the boron is orthoboric acid. Orthoboric acid having formula H3BO3. It is white crystalline solid with soapy touch. आपण जे काही कॅरम खेळतोय ते कॅरम साठी वापरली जाणारी जी पावडर आहे, लक्षात आलंय, कॅरम वरती ज्या काही सोंगटे आहेत त्या सोंगटे आपण मूव्ह करण्यासाठी त्या सोंगटीचं त्या कॅरम बोर्डशी होणारं फ्रिक्शन आहे ते कमी करण्यासाठी जी पावडर कॅरम बोर्ड वरती वापरतोय ती पावडर म्हणजेच बोरिक ऍसिड, त्यालाच आपण ऑर्थोबोरिक ऍसिड म्हणतोय. आपण ती सगळ्यांनी पावडर बघितलेली आहे, ऑब्झर्व केलेली आहे. व्हाईट क्रिस्टलाइन सॉलिड विथ सोपी टच, साबणासारखी मऊ अशा स्वरूपाची मऊ असणारी पावडर क्रिस्टलाइन सॉलिड फॉर्म मध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. इट इज स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर बट हायली सोल्युबल इन वॉटर. पाण्यामध्ये कमी विरघळली जाईल मात्र गरम पाण्यामध्ये हॉट वॉटर मध्ये जास्तीत जास्त विरघळताना तुम्हाला दिसून येईल. प्रिपरेशन, हे जे काही ऑर्थोबोरिक ऍसिड आहे दॅट इज प्रिपेअर्ड बाय ऍसिडिफाईंग अँड ऍक्वियस सोल्युशन ऑफ बोरॅक्स. जे बोरॅक्सचं ऍक्वियस सोल्युशन आहे त्याचं ऍसिडिफिकेशन करायचं आहे. that is Na2B4O7 on acidifying with HCl, aqueous HCl, it produces twice NaCl and 4BOH thrice, that is nothing but the H3BO3 हा कंपाऊंड त्या ठिकाणी तयार होईल. It is also prepared by hydrolysis of most of the boron compound. जे काही बोरॉनचे कंपाऊंड आहेत पर्टिक्युलरली हलाइड्स, हायड्राइड, which on hydrolysis, that means by the reaction with water or dilute acid, we can prepare this orthoboric acid. It has layer structure in which planar BO3 unit are joined by hydrogen bond. जे काही BO3 युनिट्स आहेत जे प्लेनर्स आहेत की जे एकमेकाला हायड्रोजन बॉन्डच्या सहाय्याने एकमेकाला जोडले जातील. आपल्याला स्ट्रक्चर जे काही प्लेनर स्ट्रक्चर आहे
ते समोर दिसतंय या पद्धतीनं हा H3BO3 एक्झिस्ट असणार आहे. बोरिक ऍसिड इज अ वीक मोनोबेसिक ऍसिड. इट इज नॉट अ प्रोटॉनिक ऍसिड. हे प्रोटॉनिक ऍसिड नाही, बट ऍक्ट्स ॲज लेविस ऍसिड. प्रोटॉनिक ऍसिड मीन्स प्रोटॉन डोनर. हा प्रोटॉन डोनर नाही, बट इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर आहे आणि त्यामुळं हा वीक मोनोबेसिक ऍसिड म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. तर या पद्धतीनं जो BOH थ्राईस आहे तो जर वॉटरमध्ये ऍड केला तर BOH4 मायनस प्लस H3O प्लस या पद्धतीनं आयॉन फॉर्मेशन झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. सो इट इज वीक मोनोबेसिक ऍसिड. On heating, orthoboric acid above 370 Kelvin forms metaboric acid, that is HBO2, which on further heating yield boric oxide, that is B2O3. तर H3BO3 चं हिटिंग करा, HBO2 म्हणजे मेटाबोरिक ऍसिड तयार होईल and that metaboric acid on further heating it produces B2O3, that is boric oxide. Next, third compound is that diborane. Diborane, that is B2H6, and we know that this B2H6 is the dimeric form of BH3. BH3 चा हा डायमेरिक फॉर्म आहे, त्यालाच आपण डायबोरेन म्हणजे B2H6 असं म्हणतोय. द सिम्पलेस्ट बोरॉन हायड्राइड known as diborane. It is prepared by heating boron trifluoride with lithium aluminum hydride in diethyl ether. BF3 चं हिटिंग लिथियम अल्युमिनियम हायड्राइड बरोबर ती करा. इट प्रोड्युसेस B2H6 and lithium fluoride and aluminum fluoride. Laboratory method for the preparation of this B2H6 is, for the preparation in laboratory, diborane involve the oxidation of sodium borohydride with iodine. जो सोडियम बोरोहायड्राइड आहे NaBH4 त्याचं ऑक्सिडेशन करायचं आहे आयोडीन बरोबर ती. इट प्रोड्युसेस B2H6 सोडियम आयोडाइड अँड लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. तर या पद्धतीनं डायबोरेन इन द लॅबोरेटरी प्रिपेअर्ड बाय हिटिंग सोडियम बोरोहायड्राइड विथ आयोडीन. इन इंडस्ट्रियल स्केल, दॅट इज इन लार्ज अमाऊंट कमर्शियल स्केलवरती हा जर डायबोरेन तयार करायचा असेल तर त्याच्यासाठी जी रिएक्शन आहे दॅट हिटिंग ऑफ द BF3 विथ सोडियम हायड्राइड. सो डायबोरेन इज प्रोड्युस्ड ऑन an industrial scale by reaction of BF3 with sodium hydride. BF3 चे हिटिंग सोडियम हायड्राइड बरोबर ती 450 केल्विनला करा. It produces B2H6 in industrial scale and sodium fluoride as a byproduct. Properties of the diborane. Diborane is a colorless, highly toxic gas with boiling point 180 Kelvin. हा डायबोरेन हा कलरलेस आहे, हायली टॉक्सिक विषारी वायू आहे की ज्याचा बॉइलिंग पॉइंट 180 केल्विन इतका आहे. डायबोरेन कॅचेस फायर स्पॉन्टेनियसली ऑन एक्सपोज टू द एअर. हवेमध्ये हा जो काही डायबोरेन आहे तो लगेचच फायर कॅप्चर करतोय. इट बर्न्स इन ऑक्सिजन, रिलीजेस एन इनॉर्मस अमाऊंट ऑफ हीट. जर ऑक्सिजन मध्ये किंवा ऑक्सिजनच्या ऍटमॉस्फिअर मध्ये जर तो जाळला तर प्रचंड उष्णता बाहेर टाकली जाते. सो B2H6 प्लस थ्राइस O2 इट प्रोड्युसेस B2O3 प्लस थ्राइस H2O. द एन्थाल्पी चेंज ऑफ दिस रिएक्शन इज मायनस 1976 kilojule per mole. Boranes, that is diboranes, are radially hydrolyzed by water to give boric acid. B2H6 ची पाण्याबरोबर ती रिएक्शन झाली तर हायड्रोलिसिस होणार आहे आणि बोरिक ऍसिड आणि हायड्रोजन गॅस त्या ठिकाणी बाहेर पडेल. दिस डायबोरेन अंडरगोज क्लिवेज रिएक्शन विथ लेविस बेसेस टू गिव्ह बोरेन ऍडेड, दॅट इज BH3L. आपण जी काही रिएक्शन अभ्यासलेले आहेत याच्या बाबतीमध्ये, सो B2H6 प्लस ट्वाइस NMe3
twice NMe3, it produces twice BH3 NMe3. तर इथं हा जो काही B2H6 आहे तो लेविस ऍसिड म्हणून काम करणार आहे आणि NMe3 हा लेविस बेस असणार आहे. अगेन B2H6 combines with carbon monoxide to produce again complex with carbon monoxide, as this carbon monoxide and NMe3 are the Lewis bases which are lone pair donors which is accepted by B2H6. So that's all about the property. Reaction with ammonia with diborane give initially B2H6 twice NH3 which is formulated as BH2 NH3 twice plus BH4 minus. Further heating gives borazine. तो जर परत अजून आपण तापवला तर बोरॅझिन आपल्याला मिळेल की ज्याचा फॉर्म्युला आहे B3N3H6. B3N3H6 known as inorganic benzene. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. That is diborane on heating with ammonia, it first gives B2H6 twice NH3 which is formulated as BH2 NH3 twice plus BH4 minus, which on further heating gives borazine that have formula B3N3H6, which is also known as inorganic benzene. So borazine also referred as inorganic benzene as its structure is similar to that of the benzene with alternate BH-NH bond. बेन्झीन प्रमाणे स्ट्रक्चर आहे, फक्त अल्टरनेट BH-NH बॉन्ड तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतील. लक्षात आलंय? बेन्झीन मध्ये C6H6 आहे, 6 कार्बनची ती सायक्लिक चेन आहे, प्रत्येक कार्बनला एक हायड्रोजन जोडलाय. इथं बेन्झीन प्रमाणे स्ट्रक्चर आहे, अल्टरनेट नायट्रोजन आणि बोरॉन तुम्हाला इथे दिसून येतील आणि प्रत्येक नायट्रोजन आणि बोरॉनला एक हायड्रोजन जोडलाय. त्यामुळे आपल्याला बेन्झीन रिंग प्रमाणे हे स्ट्रक्चर आहे, त्यामुळे याला इनऑर्गॅनिक बेन्झीन बोरॅझिन असं म्हटलं जातं. नाउ स्ट्रक्चर ऑफ डायबोरेन. द स्ट्रक्चर ऑफ डायबोरेन आपल्याला समोर स्ट्रक्चर दिसतंय. दॅट हॅव प्लेनर स्ट्रक्चर. स्ट्रक्चर प्लेनर आहे की ज्याच्यामध्ये दोन BH3 मॉलिक्यूल मध्ये ब्रिज बॉन्ड तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. Al2Cl6 त्याच्यामध्ये जसा ब्रिज बॉन्ड होता अगदी तसाच दोन BH3 मॉलिक्यूल मध्ये आपल्याला हायड्रोजनच्या माध्यमातून ब्रिज बॉन्ड त्या ठिकाणी दिसून येईल. मग याच्यामध्ये डायमेन्शन तुम्हाला दिलेले आहेत. बाहेरचा जो काही HBH बॉन्ड अँगल आहे तो 120 डिग्रीचा आहे आणि आतला जो HBH बॉन्ड अँगल आहे तो 97 डिग्रीचा आहे. आउटर जे काही बॉन्ड लेंथ आहे BH बॉन्ड लेंथ आहे ती 119 पिकोमीटर आहे आणि ब्रिज बॉन्डची BH बॉन्ड लेंथ आहे ती 134 पिकोमीटर इतके आहे. तर या पद्धतीने आपल्याला डायबोरेनचं जे स्ट्रक्चर देता येईल दॅट हॅव प्लेनर स्ट्रक्चर. द 4 टर्मिनल हायड्रोजन atoms and 2 boron atom lie in one plane. Above and below this plane there are 2 bridge hydrogen bond. वर आणि त्या प्लेनच्या वर आणि खाली दोन ब्रिज बॉन्ड तुम्हाला तिथे दिसून येतील. द 4 टर्मिनल ब्रिज बॉन्ड्स are regular two center electron bond, म्हणजे 2 center 2 electron bond असं म्हणता येईल. So the 4 terminal BH bonds are regular 2 center 2 electron bond while 2 bridge that is BHB bonds are different and can be described in terms of 3 center 2 electron bond. लक्षात घ्या, हे बाहेरचे जे 4 बॉन्ड आहेत हा BH किंवा हा BH आणि हा BH यांना म्हटलं जातं 2 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. कारण हे हा एक सेंटर हा एक सेंटर आहे किंवा हा एक सेंटर हा एक सेंटर आहे. 2 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. मात्र हा जो BH बॉन्ड आहे हा BH बॉन्ड कसा आहे तर 3 सेंटर येणार आहेत. बोरॉन हायड्रोजन आणि बोरॉन हे 3 सेंटर आहेत. 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. इलेक्ट्रॉन मात्र 2 आहेत. 3 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड या पद्धतीने म्हटलं जाईल. तर हे ब्रिज बॉन्ड आहेत की स्कीमॅटिकली या पद्धतीने ऑर्बिटल डायग्राम आपल्याला दाखवता येईल आणि हा जो ब्रिज बॉन्ड आहे तो बनाना बॉन्ड या पद्धतीने आपल्याला दाखवता येईल.
So that's all about diborane. Again, boron also form a series of hydroborate. The most important one is tetrahedral BH4 minus ion. हा जो बोरॉन आहे हा अजून काही हायड्रोबोरेट तयार करतोय, मग त्याच्यामधला एक कॉमन स्ट्रक्चर असणार आहे टेट्राहायड्रल BH4 मायनस आयन. टेट्रा हायड्रिडोबोरेट्स, जो टेट्राहायड्रिडोबोरेट्स आहेत ऑफ सेव्हरल मेटल नोन लिथियम अँड सोडियम टेट्राहायड्रिडोबोरेट ऑल्सो नोन एज बोरोहायड्राइड, त्यांना बोरोहायड्राइड म्हणता येईल, are prepared by reaction of metal hydride and B2H6 in diethyl ether. तर मेटल हायड्राइडची रिएक्शन B2H6 बरोबर ती डायइथाइल इथरच्या सानिध्यामध्ये करा, आपल्याला जे काही मेटल टेट्राहायड्रिडोबोरेट्स त्या ठिकाणी मिळतील की ज्यांना आपण बोरोहायड्राइड असं म्हणता येईल. पर्टिक्युलरली सोडियम बोरोहायड्राइड, सोडियम हायड्राइडची रिएक्शन B2H6 बरोबर ती करा, सोडियम बोरोहायड्राइड त्या ठिकाणी तयार होईल. बोथ लिथियम बोरोहायड्राइड अँड सोडियम बोरोहायड्राइड आर युज्ड ॲज रिड्युसिंग एजंट इन ऑर्गॅनिक सिंथेसिस. दे आर युजफुल स्टार्टिंग मटेरियल फॉर प्रिपेरिंग अदर मेटल बोरोहायड्राइड. बाकीचे मेटल बोरोहायड्राइड आहेत ते तयार करण्यासाठी यांचा स्टार्टिंग मटेरियल म्हणून वापर केला जाईल. शिवाय ऑर्गॅनिक सिंथेसिस मध्ये रिड्युसिंग एजंट म्हणून यांचा वापर केला जातोय. देन युजेस ऑफ बोरॉन अँड ॲल्युमिनियम अँड देअर कंपाऊंड. जो काही बोरॉन आहे, ॲल्युमिनियम आहे आणि त्याचे जे काही कंपाऊंड आहेत त्यांचे काही युजेस आपण बघणार आहेत. मग त्याच्यामध्ये बोरॉन फायबर्स आर युज्ड इन मेकिंग बुलेट प्रूफ वॉस्ट अँड लाईट कंपोजिट मटेरियल फॉर एअरक्राफ्ट. बोरॉन फायबरचा वापर जे बुलेट प्रूफ वेस्ट आहेत, जे बुलेट प्रूफ वेस्ट म्हणजे बंदुकीची गोळी की ज्याच्यामधून आरपार जाऊ शकणार नाही अशा पद्धतीचे जे काही कपडे असतील किंवा एखादी ग्लास असेल ते बुलेट प्रूफ वॉस्ट तयार करण्यासाठी याचा वापर केला जाईल. कंपोजिट मटेरियल ऑफ द एअरक्राफ्ट, एअरक्राफ्टचं जे कंपोजिट मटेरियल आहे ते तयार करण्यासाठी या बोरॉन फायबरचा वापर केला जातोय. बोरॉन 10 आयसोटोप has high ability to absorb न्यूट्रॉन ऍब्सॉर्बर म्हणून त्याचा वापर केला जातोय. Therefore, metal borides are used in nuclear industry as the protective shield and control rod. जे न्यूक्लिअर पॉवर स्टेशन आहेत त्या न्यूक्लिअर पॉवर स्टेशन मध्ये न्यूट्रॉन जे बाहेर पडत आहेत ते न्यूट्रॉन ऍब्सॉर्ब करण्यासाठी जे ज्याला आपण कंट्रोलर असं म्हणतोय ते कंट्रोल रॉड म्हणून बोरॉन मेटल बोराइडचा त्या ठिकाणी वापर केला जातोय. तर मेटल बोराइड्स आर युज्ड इन न्यूक्लिअर इंडस्ट्री ॲज अ प्रोटेक्टिव्ह शील्ड अँड कंट्रोल रॉड ॲज दे हॅव ॲबिलिटी टू ॲब्सॉर्ब न्यूट्रॉन ॲब्सॉर्ब करण्याची टेंडन्सी आहे अँड विच स्लो डाऊन द रेट ऑफ, जो काही न्यूट्रॉन जर ॲब्सॉर्ब झाले असतील तर जी काही न्यूक्लिअर फिशन रिएक्शन आहे ती स्लो डाऊन करण्यास मदत होईल. The main industrial application of borax and boric acid is the manufacture of heat resistance glass, की ज्याला आपण पायरॅक्स ग्लास म्हणतोय. आपल्या लॅबोरेटरीमध्ये ज्या काही ग्लासवेअर्स आहेत ते लॅबोरेटरी मधले ग्लासवेअर हे हीट रेजिस्टन्स ग्लासवेअर्स आहेत. त्यांनाच आपण पायरॅक्स ग्लास असं आपण म्हणू शकतोय. किंवा त्याच्यावरती तुम्ही लिहिलेलं वाचलं असेल बोरोसिल, तर बोरोसिल ॲज they contain this boric acid यांचा वापर ग्लासच्या मॅन्युफॅक्चरिंग मध्ये केला जातोय. शिवाय इट इज ऑल्सो युज्ड इन द प्रिपरेशन ऑफ ग्लासूल अँड फायबर ग्लास. बोरॅक्स इज ऑल्सो युज्ड ॲज अ फ्लक्स फॉर सोल्डरिंग मटेरियल. जे मटेरियल जे आहे त्यांचं सोल्डरिंग करण्यासाठी जोडण्यासाठी फ्लक्स म्हणून त्यांचा वापर केला जातोय. फॉर हीट स्क्रॅच अँड स्टेन रेजिस्टन्स glazed coating to earthenware and as constituent of medicinal soap. मेडिसिनल सोप मध्ये सुद्धा बोरॅक्सचा वापर त्या ठिकाणी केला जातोय. अँड किंवा ऑर्थोबोरिक ऍसिड म्हणजे बोरिक ऍसिडचा वापर केला जातोय. अँड ॲक्वियस सोल्युशन ऑफ ऑर्थोबोरिक ऍसिड इज जनरली युज्ड ॲज माइल्ड अँटीसेप्टिक. पर्टिक्युलरली आय अँटीसेप्टिक म्हणून याचा वापर केला जातोय. इट इज माइल्ड अँटीसेप्टिक फॉर द आय.
The electrical conductivity of aluminum is twice that of copper, and therefore aluminum is used extensively in industry and everyday life. ॲल्युमिनियमची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी कॉपर मेटलच्या तिप्पट आहे आणि त्यामुळं ॲल्युमिनियमचा वापर हा आपल्या एव्हरीडे लाईफमध्ये इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी करण्यासाठी ज्या काही वायर्स आहेत त्या वायर्स मध्ये केला जातोय. इट फॉर्म्स alloy with copper, manganese, magnesium, silicon and zinc. Aluminum and its alloy can be given shape of pipe, tubes, rods, wire, plates or foils and therefore find use in packing, utensil making, construction, aeroplane and transportation industry. तर बऱ्याच ठिकाणी या अलॉयचा वापर केला जातोय. एकतर ॲल्युमिनियम हा मेटल सॉफ्ट आहे आणि याच्यामध्ये थोडस कॉपर, मॅंगनीज किंवा मॅग्नेशियम, सिलिकॉन, झिंक यांचं जर मिक्सिंग केलं तर थोडासा हार्डनेस डेव्हलप होईल आणि त्यामुळे यांचा वापर आपण काही पाईप, ट्यूब, रॉड, वायर्स तयार करण्यासाठी केला जातोय. द यूज ऑफ ॲल्युमिनियम अँड इट्स अ कंपाऊंड फॉर डोमेस्टिक पर्पज. आपल्या घरामध्ये जे बेसिन आहेत, घरामध्ये जे काही वॉश बेसिन आहेत ते वॉश बेसिन काही वेळेला चोकअप होतं आणि ते वॉश बेसिन चोकअप झाल्यानंतर आतमध्ये जे साठलेली जी काही घाण आहे, लक्षात आलंय, ती घाण जर काढायची असेल तर त्याच्यामध्ये मार्केटमध्ये ड्रेन पावडर मिळते. ती ड्रेन पावडर जी काय, त्या ड्रेन पावडर मधले जे ग्रॅन्युअल्स आहेत दॅट इज मेड अप ऑफ ॲल्युमिनियम ऑक्साईड. ते ॲल्युमिनियम ऑक्साईडचे ते ग्रॅन्युअल्स आहेत जे आपण बेसिन मध्ये जर ओतली ती पावडर ती पहिल्यांदा एक कपभर पाणी आपण ओतणार आहे, त्याच्यानंतर ती पावडर पूर्णपणे त्याच्यामध्ये ओतायची आहे. एक 10 मिनिटं आपण थांबायचं आहे, ती रिॲक्शन होऊ द्यायची आहे आणि रिॲक्शन झाल्यानंतर मग परत ते जे काही बेसिन आहे ते फ्लश करायचं आहे. भरपूर पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे की जेणेकरून जी साठलेली जी घाण आहे, आतमध्ये जे डिपॉझिट झालेलं जे काही मटेरियल आहे ते सगळं रिमूव्ह होणार आहे आणि वॉशआउट होणार आहे आणि ते जी काही ड्रेन आहे ते ड्रेन टोटली क्लीन होण्यास मदत होईल. तर थोडक्यात ॲल्युमिनियमचा वापर वॉश बेसिन जे काही चोकअप झाले ते रिमूव्ह करण्यासाठी, चोकअप काढण्यासाठी वापर केला जातोय. शिवाय आपल्या घरगुती वापरामधली, किचन मधली जी काही किचन वेअर्स आहेत, ॲल्युमिनियमची भांडी आपण बरीच वापरतोय, बरोबर आहे. ॲल्युमिनियमची भांडी वापरतोय, ॲल्युमिनियमचे कुकर वापरले जात आहेत, बरेच भांडी ॲल्युमिनियमची वापरली जात आहेत. पण नंतर जसं ॲल्युमिनियमचा वापर हा आपल्या शरीरासाठी धोकादायक आहे हे लक्षात आल्यानंतर ॲल्युमिनियमचा वापर हा कमी कमी होत गेला आणि काही अंशी किचन मधून ॲल्युमिनियमला आपण हद्दपार केल्याप्रमाणे. तरी परंतु काही मेजॉरिटी घरामध्ये आपल्याला ॲल्युमिनियमची भांडी वापरली जात असताना दिसून येत आहे. तर ॲल्युमिनियम हा जो काही मेटल आहे की जो ॲल्युमिनियम मेटलच्या भांड्यामध्ये जे काही आपण फूड मटेरियल तयार करतोय त्या फूड मटेरियलमध्ये हे ॲल्युमिनियम उतरलं जातं आणि ॲल्युमिनियम जर त्या फूड मध्ये उतरलं तर त्या व्यक्तीला अल्झायमर नावाचा आजार त्या ठिकाणी उद्भवू शकतो. आणि अल्झायमर आजार हा असा आहे की तो माणूस हळूहळू क्षीण होऊन मृत पावतोय. अगदी त्याच्या बाबतीत ॲल्युमिनियम बद्दल सांगायची झालं तर ॲल्युमिनियमला भारतामध्ये आणलं ते इंग्रजांनी. भारतामध्ये ॲल्युमिनियमला आणलं ते इंग्रजांनी. कसं आणलं तर जे काही भूमिगत, जे काही कैदी होते, म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये जे स्वातंत्र्य सेनानी होते, जे भूमिगत होते, की ज्या लोकांना पकडून इंग्रजांनी तुरुंगामध्ये डांबून ठेवलं आणि त्यांना अन्न शिजवण्यासाठी जी भांडी वापरली गेली ती ॲल्युमिनियमची भांडी. मग ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्येच का अन्न शिजवलं जायचं, तर त्यांचा उद्देश असा होता की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर अन्न शिजवलं तर त्या अन्नामध्ये ॲल्युमिनियम उतरलं जाईल. जर ॲल्युमिनियम अन्नामध्ये उतरलं गेलं तर हे जे काही स्वातंत्र्य सैनिक असतील त्यांची ताकद कमी होईल, त्यांना आजार उद्भवतील आणि जे काही ते थोडक्यात त्यांना आजारी पाडून आपण त्यांची ताकद कमी करू शकतो. एक या पद्धतीनं इंग्रजांनी जेलमध्ये ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर जास्तीत जास्त केला. तर या पद्धतीनं आणि इंग्रजांनी जे काही सोडून गेले ते आजपर्यंत आम्ही
अगदी चांगल्या पद्धतीने टिकवतोय. आमच्या किचन मध्ये सुद्धा ॲल्युमिनियमच्या भांड्याला मोठं स्थान दिलंय. अजूनही ॲल्युमिनियम किचन मधून 100% हद्दपार झालेला नाही. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट ग्रुप 13 इलेमेंट. इथं ग्रुप 13 इलेमेंट संपलाय. नाऊ ग्रुप 14 इलेमेंट. ग्रुप 14 इलेमेंट त्यालाच आपण कार्बन फॅमिली असं म्हटलेलं आहे. सो इन दॅट फॅमिली कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियम, टीन, लेड, these are the members of group 14 element. First point of this family is that occurrence. पहिला मुद्दा आपल्याला सांगता येईल ऑकरन्सचा. कार्बन इज द 17th मोस्ट अबंडंट इलेमेंट बाय मास इन द अर्थ क्रस्ट. 17th अर्थ क्रस्ट म्हणजे 17व्या नंबरला येतोय. कार्बन हा त्याचा जो अबंडन्स आहे, अबंडन्सच्या लिस्टमध्ये 17व्या क्रमांकाला त्या ठिकाणी कार्बन येणार आहे. इट इज वाइडली डिस्ट्रीब्युटेड इन नेचर इन फ्री ॲज वेल ॲज इन कंबाइन्ड स्टेट. निसर्गामध्ये हा फ्री स्टेटमध्ये आणि कंबाइन्ड स्टेटमध्ये दोन्ही अवस्थेमध्ये आपल्याला आढळला जातोय. इन इलेमेंटल स्टेट इट इज अवेलेबल ॲज कोल, ग्राफाइट अँड डायमंड. निसर्गामध्ये हा फ्री स्टेटमध्ये किंवा इलेमेंटल स्टेटमध्ये किंवा ज्याला आपण नेटिव्ह स्टेट म्हटलंय त्याच्यामध्ये कोल म्हणजे कोळसा, ग्राफाइट आणि डायमंड या 3 फॉर्म मध्ये आपल्याला आढळला जातोय. हाऊएव्हर इट कंबाइन्ड स्टेट इट इज प्रेझेंट ॲज मेटल कार्बोनेट. मेटल कार्बोनेटच्या फॉर्म मध्ये, हायड्रोकार्बनच्या फॉर्म मध्ये आणि कार्बन डायऑक्साइड गॅस दॅट इज अबाउट 0.03% इन एअर. तर काही मेटल कार्बोनेट, हायड्रोकार्बन, कार्बन डायऑक्साइड या अवस्थेमध्ये कंबाइन्ड स्टेटमध्ये हा कार्बन आपल्याला निसर्गामध्ये आढळला जाईल. इट्स कॉम्बिनेशन विथ other element such as dihydrogen, dioxygen, chlorine and sulfur provide materials ranging from living tissue to drugs and plastic. हे जे काही कार्बन आहेत त्याचे व्हरायटी ऑफ कंपाऊंड्स आहेत. हायड्रोजन बरोबरती कंपाऊंड आहेत, ऑक्सिजन बरोबरती कंपाऊंड आहेत, क्लोरीन बरोबरती, सल्फर बरोबरतीचे कंपाऊंड आहेत की ज्यांचा वापर बऱ्याच फील्डमध्ये अगदी लिव्हिंग टिश्यू पासून ड्रग्ज, प्लास्टिक या मटेरियलमध्ये हे कार्बन मोठ्या प्रमाणामध्ये आढळलं जात आहे. ऑर्गॅनिक केमिस्ट्री इज डिव्होटेड टू कार्बन कंटेनिंग कंपाऊंड. इट इज अन इसेन्शियल कॉन्स्टिट्युएंट ऑफ ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये तर आपण स्टडी करतोय, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीलाच म्हणलं जातं कार्बन केमिस्ट्री दॅट इन्व्हॉल्व स्टडी ऑफ कार्बन कंपाऊंड. थोडक्यात अगदी पूर्वी जे काही ऑर्गॅनिझम्स होते त्या ऑर्गॅनिझम मध्ये असणारे जे काही कंपाऊंड्स आहेत ते सगळे कंपाऊंड कार्बन कंपाऊंड आहेत आणि ऑर्गॅनिझम पासून मिळवले जाणाऱ्या कंपाऊंडचा स्टडी करणारं रसायनशास्त्र म्हणून दिलेलं नाव ऑर्गॅनिक केमिस्ट्री. नॅचरली ऑकरिंग कार्बन कंटेन 2 स्टेबल आयसोटोप. निसर्गामध्ये जो कार्बन आढळला जातोय त्याचे 2 आयसोटोप आहेत, पैकी कार्बन 12 आणि कार्बन 13. इन ऍडिशन टू दिस थर्ड आयसोटोप, याच्याशिवाय एक तिसरा एक आयसोटोप आपल्याला आढळला जातोय दॅट इज कार्बन 14. हा कार्बन 14 सुद्धा आढळला जातोय. इट इज द रेडिओ आयसोटोप विथ हाफ लाईफ पिरियड 5770 इयर्स अँड यूज्ड इन रेडिओ कार्बन डेटिंग. जे काही रेडिओ कार्बन डेटिंग आहे, जनरली जे काही लिव्हिंग फॉसिल्स आहेत, मग ते प्लॅंट फॉसिल असेल किंवा ॲनिमल फॉसिल असेल, जे लिव्हिंग फॉसिल आहे त्यांचं एज काढण्यासाठी जे टेक्निक वापरलं जातं त्याचं नाव आहे रेडिओ कार्बन डेटिंग. आणि या रेडिओ कार्बन डेटिंग मध्ये जे काही कार्बन 14 टू कार्बन 12 याचं जे प्रपोर्शन आहे या प्रपोर्शन वरून त्या फॉसिलचं एज काढलं जातं आणि ते जे फॉसिलचं एज आहे ते काढण्याचं टेक्निक आहे त्याला रेडिओ कार्बन डेटिंग असं म्हणता येईल. आता जो काही जस्ट राम मंदिर, बाबरी मस्जिद हा कितीतरी वर्षापूर्वीचा जो वाद होता, लक्षात आले, राम मंदिर आणि बाबरी मस्जिद हा कितीतरी वर्षापूर्वीचा जो काही वाद होता तो गेल्या काही वर्षापूर्वी संपुष्टात आला आणि कोर्टानं, हायकोर्टानं निकाल दिला की ती जी जमीन आहे ती पूर्वी रामलल्ला म्हणजे राम जन्मभूमी आहे, लक्षात आले, आणि बाबरी मस्जिद ती तिथं नव्हती. मग जो काही बाबर त्यानं त्या ठिकाणी ते राम मंदिर पाडलं आणि मस्जिद उभारली
की ज्याला म्हटलं जातं बाबरी मस्जिद. आता हे जे काही निकाल कोर्टानं जो दिला तो कशाच्या आधारे दिला, तर आपण हिस्ट्री त्याची वाचली असेल की तिथं उत्खनन केलं गेलं. त्या राम मंदिराची जी जागा आहे त्या ठिकाणी उत्खनन केलं गेलं आणि कितीतरी खोल 35-40 फुटावरती काही लाकडी अवशेष सापडले आणि त्या लाकडी अवशेषाचं वय त्या ठिकाणी काढलं आणि ते लाकडी अवशेषाचं जे वय काढलं गेलंय ते रेडिओ कार्बन डेटिंग या टेक्निक नुसार काढलं गेलं आणि त्याच्यानुसार ठरवलं गेलं की या ठिकाणी पूर्वी राम मंदिर होतं आणि त्याच्यानंतर बाबरनी ते राम मंदिर पाडलं आणि तिथं मस्जिद उभारली गेली आणि कोर्टानं निकाल राम जन्मभूमीच्या बाजूने त्या ठिकाणी म्हणजे हिंदूंच्या बाजूने दिला गेला आणि ती जी काही जमीन आहे ती हिंदूंच्या स्वाधीन केली गेली. तर या पद्धतीनं रेडिओ कार्बन डेटिंग टेक्निक आहे ते लिव्हिंग फॉसिलचं एज काढण्यासाठी वापरली जाते. दुसरा जो इलेमेंट आहे तो सिलिकॉन. सिलिकॉन इज द सेकंड मोस्ट अबंडंट इलेमेंट on the earth crust and it is present in the nature in the form of silica and silicate. Silicon is very important component of the ceramic, glass and the cement. लक्षात घ्या, सिलिकॉन हा सेकंड मोस्ट अबंडंट इलेमेंट आहे. ऑक्सिजन नंतर ऑक्सिजनच्या खालोखाल 2 नंबरला जो असणार आहे तो सिलिकॉन आहे आणि निसर्गामध्ये हा सिलिकॉन सिलिका आणि सिलिकेट या फॉर्म मध्ये आपल्याला आढळ जातोय आणि त्याचे काही महत्वाचे कंपोनेंट्स आहेत सिरेमिक, ग्लास आणि सिमेंट. जर्मेनियम that is SnO2 and lead as galena. तर जर्मेनियम हा अतिशय कमी प्रमाणामध्ये आढळला जातोय. टीन हा कॅसेट्राइट नावाची ओर आहे की ज्याच्यामध्ये स्टॅनिक ऑक्साईड हा तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी SnO2 हा कंपाऊंड असणार आहे. दॅट इज ओर दॅट इज नेम्ड ॲज कॅसेट्राइट आणि जो लेड आहे तो गॅलेना PbS हे त्याचं ओर आहे. याच्यामध्ये आपल्याला हा लेड आढळला जाईल. So that's all about the occurrence of these elements. Next point is that the important atomic and physical properties of group 14 element. जो ग्रुप 14 आहे त्या ग्रुप 14 चे काही इम्पॉर्टंट प्रॉपर्टी. मग त्याच्यामध्ये पहिला मुद्दा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सांगायचं झालं तर ते NH2 NP2 हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे. टेबल आपल्या समोर आहे. कार्बनचा अणु क्रमांक 6 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे हेलियम 2s2 2p2. सिलिकॉन atomic number 14. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नियॉन 3s2 3p2. जर्मेनियम atomic number 32. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑर्गॉन 3d10 4s2 4p2. टीन atomic number 50. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन क्रिप्टॉन 4d10 5s2 5p2. and last lead atomic number 82. xenon 4f14 5d10 6cs2 6p2. So that's all about electronic configuration. Most important is that general electronic configuration, that is NH2 NP2. Second is that covalent radius. आता कोव्हॅलेंट रेडियस म्हणण्या पाठीमागचा उद्देश असा आहे की कार्बन हा नॉन मेटल आहे. सिलिकॉन, जर्मेनियम, टीन हे मेटलॉइड मध्ये येत आहेत आणि लेड हा डिस्टिंक्टली मेटल आहे. त्यामुळं यांच्यामध्ये मेटॅलिक रेडिक कमी पण कोव्हॅलेंट रेडियस ही या ठिकाणी आपण त्या ठिकाणी म्हणणार आहे. म्हणून ॲटॉमिक रेडी यालाच आपण या ठिकाणी कोव्हॅलेंट रेडियसचा संबोधतोय. देर इज कन्सिडरेबल इन्क्रीज इन कोव्हॅलेंट रेडियस फ्रॉम कार्बन टू सिलिकॉन. कार्बन टू सिलिकॉन पर्यंत कन्सिडरेबल इन्क्रीज तुम्हाला दिसून येईल. thereafter from silicon to lead the small increase in radius, small increase तुम्हाला दिसून येईल. and again that is the effect of filled d and f orbital. इथं परत इफेक्ट तुम्हाला filled d आणि f orbital चा दिसून येईल. सिलिकॉनच्या बाबतीमध्ये सिलिकॉन टू लेड आपल्याला दिसून येईल. सिलिकॉन नंतर जो जर्मेनियम आहे त्याच्यामध्ये 3d10 हे filled d ऑर्बिटल आहे आणि शिवाय पीबी मध्ये लेड मध्ये 4f14 हे फील्ड एफ ऑर्बिटल तुम्हाला दिसून येईल. आणि त्यामुळं कार्बन टू सिलिकॉन कन्सिडरेबल इन्क्रीज इन कोव्हॅलेंट रेडी, मात्र सिलिकॉन टू लेड स्मॉल इन्क्रीज इन रेडी इज ऑब्झर्व. तर तुम्हाला व्हॅल्यू त्या ठिकाणी दिलेल्या आहेत ॲटॉमिक रेडीच्या
किंवा कोव्हलंट रेडियसची व्हॅल्यू, कार्बनची जी कोव्हलंट रेडियस आहे ती 77 पिकोमीटर आहे, सिलिकॉनची 118, जर्मेनियम 122, टीन 140 आणि लेड 146. लक्षात घ्या, कार्बन आणि सिलिकॉन यांच्या कोव्हलंट रेडियस मध्ये लार्ज डिफरन्स आहे, म्हणून आपण म्हणले कन्सिडरेबल इन्क्रीज. मात्र सिलिकॉन टू लेड स्लोली इन्क्रीज, स्मॉल इन्क्रीज तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतोय. नेक्स्ट इज दॅट ionization enthalpy. The first ionization enthalpy of group 14 members is higher than the corresponding members of group 13. ग्रुप 14 जे इलेमेंट आहेत त्यांची जी काही आयोनायझेशन एन्थाल्पी आहे ग्रुप 13 पेक्षा त्या ठिकाणी जास्त आहे, कारण साहजिकच आहे ग्रुप 13 पेक्षा ऍटॉमिक साईज या ग्रुप 14 इलेमेंटची कमी असणार आहे, आणि जर ऍटॉमिक साईज लहान झाली असेल तर आयोनायझेशन एन्थाल्पी वाढली जाणार आहे. सो आयोनायझेशन एन्थाल्पी ऑफ ग्रुप 14 एलिमेंट इज हायर दॅन दॅट ऑफ करस्पॉन्डिंग मेंबर्स ऑफ ग्रुप 13. आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप. जसं ऍटॉमिक साईज वाढली जाईल तसं आयोनायझेशन एन्थाल्पी कमी कमी होत जाणार आहे, अँड दॅट इज द ऑब्झर्वेशन. आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप. स्मॉल डिक्रीज इन आयोनायझेशन एन्थाल्पी, स्मॉल फ्रॉम सिलिकॉन टू जर्मेनियम, जर्मेनियम टू लेड, अँड स्लाइट इन्क्रीज इन फ्रॉम टीन टू लेड. म्हणजे सिलिकॉन टू जर्मेनियम, जर्मेनियम टू टीन, स्मॉल इन्क्रीज, स्मॉल डिक्रीज तुम्हाला दिसून येईल, आणि स्मॉल इन्क्रीज तुम्हाला दिसून येणार आहे टीन टू लेड. तर व्हॅल्यू तुमच्या समोर आहे. कार्बनची फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी 1086 इतके आहे, सिलिकॉनची 786, जर्मेनियम 761, टीन 708 आणि लेड 715. सगळ्यात कमी आयोनायझेशन एन्थाल्पी दिसते आहे टीनच्या बाबतीमध्ये 708, त्याच्यापेक्षा जास्त आहे लेडची, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला सापडते जर्मेनियम, अगेन ग्रेटर इन केस ऑफ सिलिकॉन अँड अगेन ग्रेटर इन केस ऑफ कार्बन. मग ऑर्डर आपल्याला सांगता येईल, टीन इज लेस दॅन लेड, इज लेस दॅन जर्मेनियम, इज लेस दॅन सिलिकॉन अँड इज लेस दॅन कार्बन. तर या पद्धतीने आपल्याला आयोनायझेशन एन्थाल्पीची ऑर्डर देता येईल. नेक्स्ट इज दॅट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ दिस एलिमेंट स्लाइटली मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन ग्रुप 13 एलिमेंट. ग्रुप 13 पेक्षा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे आणि असणं स्वाभाविक आहे. त्या ग्रुप 13 पेक्षा ग्रुप 14 एलिमेंटची ऍटॉमिक साईज लहान आहे. द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यूज ऑफ दिस एलिमेंट फ्रॉम सिलिकॉन टू लेड आर ऑलमोस्ट सेम. सगळ्यात महत्वाचं फीचर इथं आहे की कार्बन इज द मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट. सगळ्यात मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट कार्बन आहे. कार्बन पासून सिलिकॉन पर्यंत इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आपल्याला कमी झालेली दिसून येते, मात्र सिलिकॉन पासून लेड पर्यंत ही ऑलमोस्ट सेम आहे. पर्टिक्युलरली सिलिकॉन टू टीन एक्झॅक्ट 1.8 व्हॅल्यू आहे. लेड मध्ये थोडीशी वाढलेली तुम्हाला दिसून येते 1.9, बट इट इज अगेन कन्सिडर्ड ॲज ऑलमोस्ट इक्वल. तर या पद्धतीनं मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह कार्बन आहे, मात्र सिलिकॉन टू लेड दे हॅव ऑलमोस्ट सेम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. फिजिकल प्रॉपर्टी, ऑल द ग्रुप 14 members are solid, carbon and silicon are non-metal, germanium is metalloid, whereas tin, lead are soft metal with low melting point. Melting point and boiling point of group 14 element are much higher than those of corresponding element of group 13. Then next is that chemical property, oxidation state and trends in chemical reactivity. So first point is that the common oxidation state exhibited by these elements are +4 and +2. So minimum oxidation state is that +2 and maximum oxidation state is that +4. Compounds in +4 oxidation state are generally covalent in nature. Covalent nature आपल्याला दिसून येईल. Only carbon shows -4 oxidation state. या इलेमेंट पैकी फक्त कार्बन हा एकटा इलेमेंट असा आहे की जो -4 ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी दाखवतोय. इन हेवियर मेंबर द टेंडन्सी टू शो +2 ऑक्सिडेशन स्टेट increases in the sequence of germanium is less than tin is less than lead. तर लक्षात घ्या, टेंडन्सी टू शो
+2 oxidation state increases while tendency to show +4 oxidation state decreases from germanium to lead because of inert pair effect. जो इनर्ट पेअर इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्याला इथं सांगता येईल. कार्बन टू सिलिकॉन मोस्टली शो +4 ऑक्सिडेशन स्टेट. जर्मेनियम forms stable compound in +4 oxidation state and only few compound in +2 oxidation state. तर या पद्धतीनं लेडच्या बाबतीमध्ये मात्र +2 ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी जास्तीत जास्त दाखवली जाईल ऍज बिकॉज ऑफ इनर्ट पेअर इफेक्ट. त्या ठिकाणी इनर्ट पेअर इफेक्ट असणार आहे, त्यामुळं फक्त +2 ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला लेडच्या बाबतीमध्ये दिसून येईल. दॅट ऑल्सो शोज +4 ऑक्सिडेशन स्टेट बट रेअरली. Reactivity towards oxygen. All members when heated in oxygen form oxide. There are mainly two types of the oxide, monoxide and dioxide. Monoxide are represented by MO and dioxide are represented by MO2. Oxides in higher oxidation state of the element are generally more acidic than those in lower oxidation state. हे प्रॉपर्टी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हायर ऑक्सिडेशन स्टेट मध्ये हे जास्त ऍसिडिक आहे लोअर ऑक्सिडेशन स्टेट पेक्षा. द ऑक्साइड CO2, SiO2, GeO2 आर ऍसिडिक whereas SnO2, PbO2 आर एम्फोटेरिक इन नेचर. लक्षात आलंय. तर ऍटॉमिक साईज लहान असेल तर ती ऑक्साइड ऍसिडिक असणार आहे आणि जसजशी ऍटॉमिक साईज वाढत जाईल दॅट ऍसिडिक प्रॉपर्टी डिक्रीजेस and basic property get increases, and because of that tin oxide SnO2 and PbO2 are amphoteric in nature. Among monoxide silicon of SiO only exists at high temperature. SiO मात्र फक्त हाय टेम्परेचरला तुम्हाला दिसून येईल. that carbon monoxide is neutral. carbon monoxide हा न्यूट्रल आहे. GO is distinctly acidic whereas SnO, PbO are amphoteric. तर लक्षात ठेवायचं आहे कार्बन मोनॉक्साईड हा न्यूट्रल ऑक्साइड आहे. सिलिकॉन ऑक्साइड SiO हा फक्त हाय टेम्परेचरला अस्तित्वात असणार आहे. GeO जर्मेनियम मोनॉक्साइड हा ऍसिडिक आहे. टिन मोनॉक्साइड, लेड मोनॉक्साइड हे एम्फोटेरिक आहे. रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स द वॉटर. कार्बन, सिलिकॉन अँड जर्मेनियम नॉट अफेक्टेड बाय वॉटर. कार्बनची, सिलिकॉनची आणि जर्मेनियमची वॉटर वरती कोणत्याही प्रकारची रिएक्शन होणार नाही. टिन डिकम्पोजेस टिन टू फॉर्म डायऑक्साइड अँड डायहायड्रोजन गॅस. टिनची रिएक्शन वॉटर बरोबरती होईल. वॉटर व्हेपर म्हणजे टिन बरोबरती होणार आहे. दॅट इज टिन डायऑक्साइड तयार होईल आणि हायड्रोजन गॅस लिबरेट झालेला आपल्याला दिसून येईल. लेड इज अनअफेक्टेड बाय वॉटर प्रोबॅबिलिटी बिकॉज ऑफ प्रोटेक्टिव्ह ऑक्साइड फिल्म फॉर्मेशन. लेडची रिएक्शन वॉटर बरोबरती सहजासहजी होणार नाही as it form protective oxide film on the surface of the lead. Reactivity towards halogen. Halogen बरोबर तिची reactivity. These element can form halide of MX2, MX4. MX2, MX4 या प्रकारच्या halide या ठिकाणी तयार करतात. Except carbon, all other members are directly with halogen under suitable condition to make halide. फक्त कार्बन सोडला तर बाकीचे जे मेंबर आहेत ते हॅलोजन बरोबर डायरेक्टली कंबाईन होत आहेत. मोस्ट ऑफ देम MX4 आर कोव्हॅलंट इन नेचर. द सेंट्रल मेटल atom in these halide undergoes sp3 hybridization and molecule is tetrahedral in shape. MX4 याच्यामध्ये sp3 hybridization दिसून येईल. टेट्राहायड्रल शेप त्या ठिकाणी दिसून येणार आहे. सम एक्सेप्शन्स आर SnF4 and PbF4 which are ionic in nature. लक्षात घ्या मेजॉरिटी MX4 हे कोव्हॅलंट आहेत. sp3 हायब्रिडायझेशन दाखवणार आहेत. टेट्राहायड्रल शेप आहेत. मग त्याला एक्सेप्शन आहेत. that is tin tetrafluoride and lead tetrafluoride are ionic in nature. Heavier member that is germanium and lead are able to make halide of formula MX2. Stability of dihalide increases down the group. Dihalide ची स्टॅबिलिटी जसं आपण खाली खाली जाऊ तसं वाढत जाणार आहे. त्या पाठीमागचं रिझन सांगायचं झालं तर मागाशी आपण ऑक्सिडेशन स्टेट मध्ये सांगितलंय that stability of +2 oxidation state goes on increasing from top to bottom.
and this because of lead do not show plus 4 oxidation state. It shows plus 4 oxidation state but very rarely. त्या ठिकाणी रिझन आपण दिलंय इनर्ट पेअर इफेक्ट. कन्सिडरिंग द थर्मल अँड केमिकल स्टॅबिलिटी Gx4 is more stable than Gx2, whereas Pbx2 is more stable than Pbx4. तर या पद्धतीने आपल्याला केमिकल स्टॅबिलिटी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. Gx4 हा जास्त स्टेबल असणार आहे Gx2 पेक्षा, कारण जर्मेनियमची प्लस 4 ऑक्सिडेशन टेंडन्सी दाखवण्याची जास्त आहे प्लस 2 पेक्षा. मात्र पीबीच्या बाबतीमध्ये पीबीची प्लस 2 ऑक्सिडेशन दाखवण्याची टेंडन्सी जास्त आहे प्लस 4 पेक्षा. तर या पद्धतीने आपल्याला थर्मल आणि केमिकल स्टॅबिलिटी सांगता येईल. एक्सेप्ट कार्बन टेट्रा क्लोराइड, other tetrahalide can easily hydrolyze by water because the central atom can accommodate lone pair of electron from oxygen from oxygen and oxygen atom of the water molecule in d orbital. तर कार्बन टेट्रा क्लोराइड सोडलं तर बाकीच्या इलेमेंटकडे एम्प्टी डी ऑर्बिटल आहे आणि सिलिकॉन, जर्मेनियम, टीन आणि लेड यांच्यामध्ये जे डी ऑर्बिटल आहे that is able to acquire electron pair or accommodate electron pair donated by the oxygen atom of the water. त्यामुळं कार्बन टेट्रा क्लोराइडची वॉटर बरोबरची रिएक्शन होणार नाही, मात्र सिलिकॉन टेट्रा क्लोराइडची वॉटर बरोबरची जर रिएक्शन झाली तर हा सिलिकॉन वॉटरनं डोनेट केलेला जो इलेक्ट्रॉन पेअर आहे तो स्वतःच्या डी ऑर्बिटल मध्ये अकोमोडेट करणार आहे आणि या पद्धतीनं एक HCl मॉलिक्यूल बाहेर पडल्यानंतर हा इंटरमिडिएट कंपाऊंड आपल्याला मिळून येईल. विच ऑन फर्दर हायड्रोलिसिस वी गॉट सिलिसिक ऍसिड. आपल्याला जे मिळणार आहे ते सिलिसिक ऍसिड, दॅट इज H4SiO4. याचं नाव आहे सिलिसिक ऍसिड. हा ऍसिड या ठिकाणी मिळेल. इम्पॉर्टंट ट्रेंड्स अँड अनोमलस बिहेवियर ऑफ द कार्बन. कार्बन ऑल्सो डिफर फ्रॉम रेस्ट ऑफ द मेंबर्स ग्रुप ड्यू टू स्मॉलर atomic size, higher electronegativity, higher ionization enthalpy and unavailability of the d orbital. The maximum covalent of the carbon is 4, whereas other members can expand their covalence due to presence of d orbital. तर कार्बनच्या बाबतीमध्ये मॅक्सिमम कोव्हॅलन्सी आपल्याला 4 इतके दिसून येईल. बाकीच्या बाबतीमध्ये ही जी काही व्हॅलन्सी आहे ती एक्सपांड होऊ शकते, दॅट इज बिकॉज ऑफ द डी ऑर्बिटल. Carbon also has unique ability to form p-pi multiple bond with itself and with other atoms of small size and higher electronegativity. एकमेव कार्बन या फॅमिलीमध्ये असा आहे की जो p-pi या प्रकारचं मल्टिपल बॉन्डिंग तो दुसऱ्या कार्बन बरोबरती किंवा जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह जे इलेमेंट आहेत त्यांच्या ऍटम बरोबरती. मग कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे, कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड आहे, कार्बन सल्फर डबल बॉन्ड आहे, कार्बन नायट्रोजन सायनाइड मधला ट्रिपल बॉन्ड असेल. इथं p-pi बॉन्डिंग कार्बन मध्ये दिसून येईल अँड दॅट इज नॉट शोन बाय अदर हेवियर इलेमेंट. सो हेवियर इलेमेंट डू नॉट फॉर्म p-pi बॉन्ड because their atomic orbitals are too large and diffuse to have effective overlapping. Next is that carbon atom have tendency to link with one another though covalent bond to form chain or ring, and this property is called as catenation property. तर कार्बनची कॅटेनेशन प्रॉपर्टी जास्त आहे. लिंकिंग सेल्फ लिंकिंग प्रॉपर्टी ज्याला म्हटलं जातं ते कॅटेनेशन प्रॉपर्टी हा कार्बन दाखवतोय. दिस इज बिकॉज कार्बन कार्बन बॉन्ड आर व्हेरी स्ट्रॉंग डाऊन द ग्रुप, साइज increases, electronegativity decreases, and therefore tendency to show catenation decreases. The order of catenation is carbon is too much greater, shows catenation to that of silicon. Silicon is greater to that of germanium, and germanium is nearly equal to that of tin. Lead do not show catenation property. So that's all about the anomalous behavior of the boron from other element. Anomalous behavior of the carbon from other element. Then next is that allotropes of the carbon. Carbon shows allotropy, and its important allotropes are diamond, graphite, and fullerene. These allotropic forms are due to the property of catenation and p-pi bond formation. ही जी allotropic property कार्बन कडे दिसून येते
that is due to the catenation and p pi bond formation. मग आता ह्याचे जे 3 ॲलोट्रॉप आहेत, डायमंड, ग्राफाइट आणि फुलेरिन पैकी पहिला आहे तो डायमंड. इट इज क्रिस्टलाइन solid, it is crystalline lattice. In diamond, each carbon atom undergoes sp3 hybridization and linked to 4 other carbon atom by using hybridized orbitals in tetrahedral fashion. Carbon-carbon bond length is 154 picometer. The structure extends in space and produces its rigid three-dimensional network of carbon. म्हणून यालाच आपण नेटवर्क सॉलिड असं आपण त्या ठिकाणी म्हणतोय. इट इज डिफिकल्ट टू ब्रेक एक्सटेंडेड कोव्हॅलेंट बॉन्डिंग अँड देअरफॉर डायमंड इज हार्डेस्ट सबस्टन्स ऑन द अर्थ. सगळ्यात पृथ्वीवरचा सगळ्यात कठीण पदार्थ कोणता असेल तर हा डायमंड असणार आहे. इट इज युज्ड ॲज अन एब्रेसिव्ह और शार्पनिंग हार्ड टूल in making dyes and in the manufacture of tungsten filament for electric light bulb. तर जे काही काच कापण्यासाठी काही हार्ड अशा स्वरूपाची जे टूल्स आहेत ते टूल त्यांना धार करण्यासाठी किंवा काही जे काही धातू आहेत त्यांचे डाय तयार करण्यासाठी, पर्टिक्युलरली टंगस्टन फिलामेंट तयार करण्यासाठी जो डाय तयार केला जातोय तो डायमंडचा डाय त्या ठिकाणी वापरला जातो. तर डायमंडचं हे स्ट्रक्चर आहे जे की ज्याला आपण नेटवर्क सॉलिड असं म्हणलंय, 3 डायमेन्शनल रिजिड स्ट्रक्चर की ज्याच्यामध्ये कार्बन कार्बन बॉन्ड लेंथ 154 पिकोमीटर इतकी दिसून येते. प्रत्येक कार्बन 4 कार्बनला जोडलाय आणि प्रत्येक कार्बनचं हायब्रिडायझेशन असणार आहे ते sp3 हायब्रिडायझेशन. सेकंड इज दॅट ग्राफाइट हॅज लेयर्ड स्ट्रक्चर. ग्राफाइटचं जे स्ट्रक्चर आहे ते लेयर्ड स्ट्रक्चर आहे. लेयर्स आर हेल्ड बाय व्हॅन फोर्सेस अँड डिस्टन्स बिटवीन द लेयर्स इज 340 पिकोमीटर. यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे ते 340 पिकोमीटर इतकं आहे. इच लेयर इज कंपोज्ड ऑफ प्लेनर हेक्सागोनल रिंग्स ऑफ कार्बन ॲटम्स. कार्बन कार्बन बॉन्ड लेंथ विदिन द लेयर इज 141.5 पिकोमीटर. तर लक्षात घ्या याच्यामध्ये हेक्सागोनल रिंग आहे आणि या हेक्सागोनल रिंग मध्ये कार्बन कार्बनची बॉन्ड लेंथ आहे ती 141 पिकोमीटर आहे. इच कार्बन ॲटम इज हेक्सागोनल रिंग अंडरगोज sp2 हायब्रिडायझेशन. लक्षात घ्या कार्बनचं हायब्रिडायझेशन या ठिकाणी आहे ते sp2 हायब्रिडायझेशन आहे अँड मेक्स 3 सिग्मा बॉन्ड विथ 3 नेबरिंग कार्बन ॲटम. फोर्थ इलेक्ट्रॉन फॉर्म pi bond. The electrons are delocalized over the whole sheet. Electrons are mobile and therefore graphite conduct electricity along the sheet. Graphite cleavage easily between the layers and therefore it is very soft and slippery. तर ग्राफाइट मध्ये आपल्याला दिसतंय हे हेक्सागोनल लेयर्स आहेत की ज्यामधला प्रत्येक कार्बन हा sp2 हायब्रिडायझेशन दाखवतोय. प्रत्येक कार्बन 3 अन्य कार्बनला जोडलेला आहे. 3 कार्बन बरोबर की तो कोव्हॅलेंट बॉन्ड त्या सिग्मा कोव्हॅलेंट बॉन्ड तयार करतोय. तर कार्बनचा चौथा इलेक्ट्रॉन हा पाय बॉन्ड मध्ये वापरला जातोय की जो पाय बॉन्ड किंवा पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉन हे डिलोकलाइज आहेत. त्यामुळं हे डिलोकलाइज्ड इलेक्ट्रॉन म्हणजे मोबाईल इलेक्ट्रॉन अँड बिकॉज ऑफ दॅट ग्राफाइट शोज इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. कार्बन कार्बन बॉन्ड लेंथ आहे ती 141 पिकोमीटर इतकी आहे आणि 2 लेअर मधलं जे काही फोर्स आहे तो व्हॅन्डरवॉल फोर्स आहे आणि ते डिस्टन्स आहे 340 पिकोमीटर. कार्बनच्या बाबतीमध्ये ऑब्झर्वेशन असं आहे द ग्राफाइट क्लीव्ज इझिली बिटवीन द लेअर. कार्बनचे जे लेअर आहेत ग्राफाइट मधले जे लेअर आहेत ते सहजासहजी ब्रेक होत आहेत. त्यामुळे हा ग्राफाइट सॉफ्ट आहे आणि स्लिपरी आहे. त्यामुळे त्याचा वापर आपण वेगवेगळ्या प्रकारचे लुब्रिकंट तयार करण्यासाठी त्या ठिकाणी करतोय. फॉर दिस रिझन ग्राफाइट युज्ड ॲज ड्राय लुब्रिकंट in machine running at high temperature where oil cannot be used as a lubricant. ज्या ठिकाणी आपल्याला ऑइल वापरता येत नाही त्या ठिकाणी ग्राफाइट लुब्रिकंट म्हणून वापरला जातोय. नेक्स्ट थर्ड allotrope of the carbon is fullerene. So fullerene are made by heating graphite in an electric arc in presence of inert gas such as helium or argon. तर जो काही ग्राफाइट आहे तो ग्राफाइट इलेक्ट्रिक आर्क मध्ये आपण हिटिंग करायचं आहे इन प्रेझेन्स ऑफ इनर्ट गॅसेस लाईक हेलियम और आर्गॉन टू गेट फुलेरिन. द सुटी मटेरियल
formed by condensation of vaporized CN small molecule consist of mainly C16, smaller quantity of C17, and traces of the fullerene consist of even number of carbon atoms up to 350. तर जी काही काजळी सारखं मटेरियल आपल्याला इथे मिळणार आहे, सुटी मटेरियल फॉर्म, काजळी मऊ अमॉर्फस पावडर सारखं मटेरियल मिळेल ऑन कंडेन्सेशन ऑफ वेपराइज्ड सीएन मटेरियल, सीएन स्मॉल मॉलिक्यूल, सीएन स्मॉल मॉलिक्यूल आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतील, विच कन्सिस्ट ऑफ मेनली मेजॉरिटिकली C60 मॉलिक्यूल्स असणार आहेत आणि काही अंशी इन स्मॉलर क्वांटिटी C70. या फुलेरिन मध्ये एकूण कार्बनची संख्या असणार आहे ती इव्हन नंबर ऑफ कार्बन ॲटम्स असणार आहे अप टू 350 ऑर अबोव, जवळपास 350 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे. फुलेरिन आर ओनली प्युअर फॉर्म ऑफ कार्बन बिकॉज दे हॅव स्मूथ स्ट्रक्चर विदाउट एनी डॅगलिंग बॉन्ड. याच्यामध्ये स्मूथ स्ट्रक्चर असणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं स्ट्रॉंग बॉन्डिंग तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार नाही. फुलेरिन आर केज लाईक मॉलिक्यूल, एखाद्या पिंजऱ्याप्रमाणे तुम्हाला ते स्ट्रक्चर दिसतंय. C16 मॉलिक्यूल हॅज अ शेप लाईक सॉसर बॉल, जो काही सॉसर बॉल याप्रमाणे हे स्ट्रक्चर दिसतंय, अँड कॉल्ड ॲज बकमिन्स्टर फुलेरिन. त्यामुळे या स्ट्रक्चरला बकमिन्स्टर फुलेरिन असं म्हटलं जाईल. इट कन्सिस्ट ऑफ 26 मेंबर्ड रिंग अँड 12 5 मेंबर्ड रिंग. एकूण 20 6 मेंबरच्या रिंग असणार आहेत. हे लक्षात ठेवायचं सेंटेन्स तुम्हाला याच्यावरती मागे एमसीक्यू विचारला गेलेला आहे. फुलेरिन मध्ये 6 मेंबर्ड रिंग किती आणि 5 मेंबर्ड रिंग किती, तर लक्षात ठेवायचं 26 मेंबर्ड रिंग अँड 12 5 मेंबर्ड रिंग. ए 6 मेंबर्ड रिंग इज फ्यूज्ड विथ 6 और 5 मेंबर्ड रिंग. प्रत्येक 6 मेंबर्ड रिंग ही 6 मेंबर आणि 5 मेंबर रिंगनी सराउंड केली जाऊ शकते. 6 or 5 membered ring, but 5 membered ring can only fuse with 6 membered ring. हे लक्षात ठेवायचं. दुसरा पण मुद्दा, 6 मेंबरची रिंग आहे त्याला सराउंडिंग 6 मेंबरच्या आणि 5 मेंबरच्या रिंग असू शकतात, पण 5 मेंबरची रिंग आहे त्याला सराउंडिंग मात्र 6 मेंबरच्याच रिंग असणार आहेत. ऑल द कार्बन ॲटम्स आर इक्वल अँड दे अंडरगो द sp2 हायब्रिडायझेशन. प्रत्येक कार्बन हा एक सारखा आहे आणि sp2 हायब्रिडायझेशन त्या ठिकाणी दाखवतोय. इच कार्बन ॲटम फॉर्म 3 सिग्मा बॉन्ड अँड अदर 3 कार्बन ॲटम्स. द रिमेनिंग कार्बन ॲट इच कार्बन इज डिलोकलाइज. पण राहिलेला जो इलेक्ट्रॉन आहे तो मात्र डिलोकलाइज आहे इन मॉलिक्युलर ऑर्बिटल, विच इन टर्न्स गिव्ह एरोमॅटिक कॅरेक्टर टू मॉलिक्यूल. आणि त्याचा परिणाम असा आहे की हे फुलेरिन एरोमॅटिक कॅरेक्टर त्या ठिकाणी दाखवत आहे. दिस बॉल शेप्ड मॉलिक्यूल हॅज 16 व्हर्टायसेस. हा जो बॉल शेप आहे की ज्याला 60 व्हर्टायसेस, 60 कॉर्नर तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतील. अँड ईच वन इज ऑक्युपाइड बाय 1 कार्बन ॲटम. इट इज ऑल्सो कंटेन बोथ सिंगल अँड डबल बॉन्ड विथ कार्बन कार्बन बॉन्ड डिस्टन्स इज 143.5 पिकोमीटर अँड 138.3 पिकोमीटर रिस्पेक्टिव्हली. The spherical fullerene are also called buckyball in short. हे बॉल सारखं स्ट्रक्चर आहे आणि बकमिन्स्टरनी त्या ठिकाणी डिस्कव्हर केलंय आणि याला बकीबॉल या शॉर्ट नेमनी ओळखलं जात आहे. Thermodynamical stability. It is very important to know that graphite is thermodynamically most stable allotrope of the carbon and therefore enthalpy of formation of graphite is taken as 0. आपण थर्मोडायनेमिक मध्ये बघितलंय बऱ्याच रिएक्शन मध्ये जो एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन जर एखादा पदार्थ इलेमेंटल स्टेट मध्ये असेल तर तो 0 घेतोय. हा कार्बन हा थर्मोडायनेमिकली स्टेबल फॉर्म आहे आणि त्याचा एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ग्राफाइट फॉर्म मध्ये 0 घेतला जातोय. एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन व्हॅल्यू ऑफ डायमंड अँड फुलेरिन आर दॅट इज C60 आर 1.90. म्हणजे फुलेरिनच्या बाबतीमध्ये डायमंड, फुलेरिन, C60 यांच्या बाबतीमध्ये जे व्हॅल्यूज आहेत, डायमंडची व्हॅल्यू आहे 1.90 आणि फुलेरिनच्या बाबतीमध्ये असेल 38.1 किलोजूल पर मोल रिस्पेक्टिव्हली. तर जे काही एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनच्या व्हॅल्यू आपल्याला पुढे दिलेले आहेत. पर मोलच्या त्या व्हॅल्यू आहेत दॅट इज आर 1.90
and 38.1 kilojoule per mole respectively. Other forms of elemental carbon like carbon black, coke and charcoal are all impure form of graphite and fullerene. तर बाकीचे जे काही कार्बन ब्लॅक असेल, कोक असेल, चारकोल असेल, these are the impure forms of graphite or fullerene. Carbon black is obtained by burning hydrocarbon in limited supply of air. Charcoal and coke are obtained by heating wool or coal respectively at high temperature in absence of air. Now next is that uses of carbon. Graphite fibers embedded in plastic material form high strength lightweight composite. तर ग्राफाइटच्या फायबरचा वापर प्लास्टिक मटेरियल मध्ये वापर केला जातो टू इन्क्रीज द स्ट्रेंथ अँड लाइटवेट कंपोजिट. द कंपोजिट आर यूज्ड इन प्रोडक्ट्स सच एज टेनिस रॅकेट, फिशिंग रॅकेट, अगेन एअरक्राफ्ट अँड कॅन्स. जे काही कॅन्स तयार करण्यासाठी, एअरक्राफ्ट तयार करण्यासाठी, फिशिंग रॉड तयार करण्यासाठी, टेनिस रॅकेट तयार करण्यासाठी याचा वापर केला जातोय. Being good conductor, graphite used as electrode in batteries and in industrial electrode. Crucible made from graphite are inert to dilute acid and alkali. Being highly porous, activated charcoal is used in absorbing poisonous gases, also used in water filters to remove organic contaminators and in air conditioner सिस्टीम टू कंट्रोल ओडर. तर हा जो काही ऍक्टिव्हेटेड चार्कोल आहे तो हा गुड ऍडसॉर्बंट आहे आणि याचा ऍडसॉर्बेंट म्हणून वापर टू ऍडसॉर्ब पॉइझनस गॅसेस, काही वॉटर फिल्टर मध्ये ऑर्गॅनिक मटेरियल जे काही कॉन्टामिनेशन आहे ते ऍडसॉर्ब करण्यासाठी किंवा एअर कंडिशनर मध्ये टू कंट्रोल ओडर, जी काही ओडर आहे ती ओडर कंट्रोल करण्यासाठी या ऍक्टिव्हेटेड चार्कोलचा वापर केला जातोय. कार्बन ब्लॅक इज यूज्ड ॲज black pigment in black ink and as filler in automobile tire. जी काही काळ्या रंगाची शाई आहे त्या शाईमध्ये जे काही ब्लॅक पिगमेंट कार्बन ब्लॅकचे वापरले जात आहेत, शिवाय ऑटोमोबाईलचे जे टायर आहेत त्यांच्यामध्ये फिलर म्हणून या कार्बन ब्लॅकचा वापर केला जातोय. कोक इज यूज्ड ॲज अ फ्युएल अँड लार्जली ॲज रिड्युसिंग एजंट इन मेटलर्जी. कोकचा वापर फ्युएल म्हणून केला जातोय. शिवाय मेटलर्जिकल इंडस्ट्रीमध्ये आपण बघितलंय जे काही आयर्नचे एक्सट्रॅक्शन आहे त्या आयर्नच्या एक्सट्रॅक्शन मध्ये आपण कोकचा वापर ऍज अ रिड्युसिंग एजंट म्हणून त्या ठिकाणी केलाय. डायमंड इज अ प्रेसियस स्टोन यूज्ड इन ज्वेलरी. इट इज मेजर्ड इन कॅरेट. डायमंड हा अतिशय मौल्यवान अशा स्वरूपाचा एक प्रकारचा खडक आहे किंवा दगड आहे की ज्याचा वापर ज्वेलरीमध्ये केला जातोय. आता त्याचं जे काही वेट आहे ते 200 मिलीग्रॅम बरोबर 1 कॅरेट या पद्धतीनं डायमंडचं वेट जसं वाढत जाईल तसं त्याचं जे कॉस्टिंग आहे ते वाढलं जातं. 1 कॅरेट इक्वल टू 200 मिलीग्रॅम. सम इम्पॉर्टंट कंपाऊंड्स ऑफ द कार्बन अँड सिलिकॉन. कार्बन आणि सिलिकॉनचे काही महत्वाचे कंपाऊंड पैकी पहिला कार्बन, मग त्याच्यामध्ये ऑक्साइड्स ऑफ द कार्बन. वी नो दॅट two important oxides of the carbon, that is carbon monoxide and carbon dioxide. So first of all, carbon monoxide, preparation of carbon monoxide, direct oxidation of carbon in limited supply of oxygen or air yield carbon monoxide. तर जो काही कार्बन आहे, चार्कोल आहे, त्याचं लिमिटेड सप्लाय ऑफ ऑक्सिजनच्या बरोबरती किंवा एअर बरोबरती डायरेक्ट ऑक्सिडेशन करा, कार्बन मोनॉक्साइड त्या ठिकाणी तयार होईल. ऑन स्मॉल स्केल प्युअर कार्बन मोनॉक्साइड इज प्रिपेअर्ड बाय डिहायड्रेशन ऑफ फॉर्मिक ऍसिड विथ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड. तर फॉर्मिक ऍसिडचं तर तुम्ही डिहायड्रेशन केलं बाय द यूज ऑफ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 or we can use P2O5 phosphorus pentoxide as a dehydrating agent. We got pure carbon monoxide. On commercial scale मोठ्या प्रमाणामध्ये इट इज प्रिपेअर्ड बाय पासिंग ऑफ स्टीम ओव्हर द कोक. द मिक्सचर ऑफ कार्बन मोनॉक्साइड अँड हायड्रोजन thus produced is known as water gas or it is also referred as synthesis gas. So
when water vapor or the steam passed over the coke at 473 to 1273 Kelvin, then it form mixture of carbon monoxide and hydrogen gas that is referred as water gas. When air is used instead of steam, जर स्टीम ऐवजी जर एअर आपण त्या ठिकाणी वापरली तर मिक्सचर ऑफ कार्बन मोनॉक्साइड अँड नायट्रोजन इज प्रोड्यूस्ड. कार्बन मोनॉक्साइड आणि नायट्रोजन त्या ठिकाणी तयार होईल, विच इज यूज्ड ॲज प्रोड्युसर गॅस. आपण झिंकचे एक्सट्रॅक्शन केले व्हर्टिकल रिटॉर्ट मध्ये, झिंकचे एक्सट्रॅक्शन व्हर्टिकल रिटॉर्ट मध्ये केलंय आणि त्या व्हर्टिकल रिटॉर्टचं जे हिटिंग आहे ते हिटिंग आपण प्रोड्युसर गॅसचा वापर करून केलाय. तर प्रोड्युसर गॅस इज द मिक्सचर ऑफ carbon monoxide and nitrogen, while water gas is the mixture of carbon monoxide and hydrogen gas. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. प्रॉपर्टीज: कार्बन मोनॉक्साइड इज कलरलेस, odorless, almost water insoluble gas. It is powerful reducing agent and reduces almost all metal oxide other than those of alkali and alkaline earth metal, aluminium and few transition metal. Next is that this property of carbon monoxide is used in extraction of many metal from their oxide. आपण बघितलंय कार्बन आणि कार्बन मोनॉक्साइड आर युज्ड ॲज अ रिड्युसिंग एजंट इन मेटलर्जी. मग फेरिक ऑक्साइड असेल त्याचं ऑक्सिडेशन त्याचं रिडक्शन कार्बन मोनॉक्साइडच्या सहाय्याने केलं जाईल. आपल्याला जो काही पिग आयर्न मिळेल आणि कार्बन डायऑक्साइड बाहेर पडेल. झिंक ऑक्साइडचंही रिडक्शन आपण कार्बन मोनॉक्साइडच्या सहाय्याने केलं तर झिंक स्पेल्टर आणि कार्बन डायऑक्साइड त्या ठिकाणी तयार होत आहे. इन कार्बन मोनॉक्साइड मोलेक्युल देर आर 1 सिग्मा अँड 2 पाय बॉन्ड. एक सिग्मा बॉन्ड आहे, 2 पाय बॉन्ड्स आहेत बिटवीन कार्बन अँड ऑक्सिजन. बिकॉज ऑफ प्रेझेन्स ऑफ अ लोन पेअर ऑन कार्बन, कार्बन मोनॉक्साइड मोलेक्युल acts as a donor and react with certain metal when heated to form metal carbonyl. आपण कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये मेटल कार्बोनिल हा एक क्लास शिकलाय की ज्याच्यामध्ये त्या मेटल मध्ये आणि कार्बन मोनॉक्साइड मध्ये एक प्रकारचा सिनर्जी बॉन्ड त्या ठिकाणी तयार होतो आणि ते जे काही कंपाऊंड आहेत त्यांना आपण मेटल कार्बोनिल्स म्हणलंय. सो दिस कार्बन मोनॉक्साइड इज अ न्यूट्रल मोनोडेंटेट लिगॅंड. The highly poisonous nature of carbon monoxide is arises because of its ability to form complex with hemoglobin. कार्बन मोनॉक्साइड हा विषारी आहे. याचं कारण असं आहे, इट फॉर्म कॉम्प्लेक्स विथ हिमोग्लोबिन विच इज अबाउट 300 टाइम्स मोर स्टेबल दॅन ऑक्सिजन हिमोग्लोबिन कॉम्प्लेक्स. आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजनचं जे कॅरिंग केलं जाते हिमोग्लोबिनच्या माध्यमातून बाय द फॉर्मेशन ऑफ ऑक्सी हिमोग्लोबिन कॉम्प्लेक्स. मात्र जर श्वसनावाटे कार्बन मोनॉक्साइड जर शरीरामध्ये गेला तर हा हिमोग्लोबिन कार्बन मोनॉक्साइड बरोबर ती कॉम्प्लेक्स तयार करतोय आणि हा कॉम्प्लेक्स ऑक्सिजन हिमोग्लोबिन कॉम्प्लेक्सच्या 300 पट जास्त स्टेबल आहे, 300 टाइम मोर स्टेबल. अँड दिस प्रिव्हेंट हिमोग्लोबिन इन रेड ब्लड कार्पिस्क्यूल फ्रॉम कॅरिंग ऑक्सिजन अराउंड द बॉडी, अल्टिमेटली रिझल्टिंग इन द डेथ. त्यामुळं एखाद्या व्यक्तीची डेथ सुद्धा होऊ शकते बिकॉज ऑफ दिस कार्बन मोनॉक्साइड. लक्षात आलंय. सो कार्बन मोनॉक्साइड इज पॉइझन ॲज इट फॉर्म दिस complex with hemoglobin and it is 300 times more stable than that of the oxygen hemoglobin complex. Then second is that carbon dioxide. It's a preparation. It is prepared by complete combustion of carbon and carbon containing fuel in excess of air. कार्बन किंवा कार्बन कंटेनिंग फ्युएल असेल त्याचं जास्तीत जास्त हवेमध्ये किंवा ऑक्सिजनच्या सान्निध्यामध्ये बर्निंग करा, कार्बन डायऑक्साइड त्या ठिकाणी तयार होईल. इन लॅबोरेटरी इट इज कन्व्हिनियंटली प्रिपेअर्ड बाय द ऍक्शन ऑफ डायल्यूट ऍसिड ऑन कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेट वरती डायल्यूट HCl चे ऍक्शन करा, कॅल्शियम क्लोराईड, कार्बन डायऑक्साइड त्या ठिकाणी तयार होईल. ऑन कमर्शियल स्केल इट इज ऑब्टेन्ड बाय हीटिंग लाइमस्टोन. कॅल्शियम कार्बोनेटचं स्ट्रॉंग हीटिंग करा, कॅल्शियम ऑक्साइड म्हणजे लाइमस्टोन तयार होईल, म्हणजे कॅल्शियम ऑक्साइड क्विक लाईम त्या ठिकाणी तयार होईल आणि कार्बन डायऑक्साइड त्या ठिकाणी तयार होणार आहे. सो लाइमस्टोन ऑन हीटिंग इट प्रोड्युसेस क्विक लाईम अँड कार्बन डायऑक्साइड बिकॉज ऑफ द डिकम्पोजिशन अँड दिस इज द कमर्शियल मेथड. प्रॉपर्टी
of carbon dioxide. It is colorless, odorless gas. Its low solubility in water make it of immense in biological and geochemical importance. With water, it forms carbonic acid H2CO3, which is weak dibasic acid and dissociate in two steps. तर वॉटर जेव्हा पाण्यामध्ये आपण पास कराल तेव्हा कार्बोनिक ऍसिड त्या ठिकाणी तयार होईल की जे डायबेसिक ऍसिड आहे ज्याचं डिसोसिएशन आपल्या समोर या पद्धतीनं दिलेलं आहे. H2CO3 and HCO3 minus buffer system helps to maintain pH of the blood between 7.26 to 7.42. आपण इक्विलिब्रियम या टॉपिक मध्ये बघितलंय बफर सोल्युशन. मग काही नॅचरल बफर आहेत. आपल्या ब्लड मध्ये जो बफर आहे तो H2CO3 HCO3 मायनस हा बफर आहे, त्याला कार्बोनेट बफर असं म्हटलं जातं. अँड दॅट कार्बोनेट बफर मेंटेन द पीएच ऑफ द ब्लड बिटवीन 7.26 to 7.42. Being acidic in nature, it combines with alkali to form metal carbonate. Then important processes about the carbon. So first is that photosynthesis. Carbon dioxide is which is normally present in the extent of 0.03% by volume in the atmosphere is removed from it by process and photosynthesis. It is the process by which green plant convert atmospheric CO2 into carbohydrate such as atmospheric CO2 and water absorbed from the soil by the root combines in presence of sunlight and chlorophyll to form carbohydrate, and that carbohydrate used as food by the plant, and that carbohydrate is again indirectly used as a food by living organism. Next one is that greenhouse effect. Increase in combustion of fossil fuel and decomposition of limestone for cement manufacture in recent years seems to increase the CO2 content in the atmosphere. जे काही फॉसिल जे फ्युएल आहे त्या फॉसिल फ्युएलचं कंबशन किंवा सिमेंट इंडस्ट्रीमध्ये लाईमस्टोनचं हिटिंग केलं जातं आणि त्याच्यामधून CO2 बाहेर काढला जातोय. मग हा जो CO2 आहे तो ऍटमॉस्फिअर मध्ये मिसळला जाणार आहे. दिस मे लीड टू इन्क्रीज इन ग्रीन हाऊस इफेक्ट अँड दस राईज इन टेम्परेचर ऑफ द ऍटमॉस्फिअर अँड माइट हॅव सिरियस कॉन्सिक्वेन्स. आपण दरवर्षी बघतोय हिमालयाची जी उंची आहे ती हिमालयाची उंची कमी होत चालली आहे किंवा समुद्राची जी पाण्याची पातळी आहे ती दिवसेंदिवस वाढते. याचं कारणच आहे की दिवसेंदिवस हिमालयातला बर्फ आहे तो वितळण्याचं प्रमाण वाढलं जात आहे आणि याच्या पाठीमागचा जो काही इफेक्ट आहे त्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतोय. आणि हे ग्लोबल वॉर्मिंग दॅट इज ड्यू टू द ग्रीन हाऊस इफेक्ट. नेक्स्ट इज दॅट युजेस. Carbon dioxide can be used as a solid in the form of dry ice by allowing the liquefied CO2 to expand rapidly. Dry ice is used as refrigerant for ice cream and frozen food. तर कार्बन डायऑक्साइडचा वापर हा सॉलिड फॉर्म मध्ये ड्राय आईस फॉर्म मध्ये आपण त्या ठिकाणी करतोय फॉर द फ्रीजिंग पर्पजेस. अगेन गॅसियस CO2 इज एक्सटेन्सिव्हली यूज्ड इन कार्बोनेट सॉफ्ट ड्रिंक. जे मार्केटमध्ये मिळणारे जे सॉफ्ट ड्रिंक बेवरेजेस आहेत त्याच्यामध्ये अंडर प्रेशर CO2 डिझॉल्व्ह केला जातोय आणि जे काही कार्बोनेटेड वॉटर दॅट इज यूज्ड ॲज अ सॉफ्ट ड्रिंक. बीइंग हेवी अँड नॉन सपोर्टर ऑफ कंबशन इट इज यूज्ड ॲज फायर एक्सटिंग्विशर. जे फायर एक्सटिंग्विशर आहे त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो आग विझवण्यासाठी. इट डू नॉट हेल्प फॉर बर्निंग. जे काही बर्निंग आहे त्या बर्निंगला मदत करत नाही आणि त्यामुळं हा जो काही CO2 आहे त्या CO2 चा वापर फायर एक्सटिंग्विशर मध्ये केला जातो. अ सबस्टेन्शियल अमाऊंट ऑफ CO2 इज युज्ड टू मॅन्युफॅक्चर युरिया. युरिया तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साइडचा वापर त्या ठिकाणी केला जातोय. देन स्ट्रक्चर ऑफ कार्बन डायऑक्साइड. इन CO2 मॉलिक्यूल कार्बन अंडरगोज sp2 हायब्रिडायझेशन. इथं sp2 करा that is sp hybridization, sp2 नाही, sp hybridization. In CO2 molecule carbon undergoes sp hybridization to sp hybridized orbital of carbon overlap with
two p orbitals of the oxygen atom to make two sigma bond, while two other electrons of the carbon atom are involved in p pi bonding with oxygen atom. This results in linear shape with CO bond equal bond length 115 picometer with no dipole moment and the resonance structure as shown below. तर या पद्धतीने रेझोनन्स स्ट्रक्चर सांगता येईल. तर कार्बनचा हायब्रिडायझेशन आहे sp आणि हा कार्बन ऑक्सिजन बरोबरती दोन सिग्मा बॉन्ड त्या ठिकाणी तयार करतोय बाय spp ओव्हरलॅपच्या सहाय्यानं आणि राहिलेले जे दोन इलेक्ट्रॉन आहेत ते दोन पाय बॉन्ड त्या ठिकाणी तयार करतात. जे पाय बॉन्डेड इलेक्ट्रॉनचं डिलोकलायझेशन झाल्यामुळे आपल्याला या पद्धतीने रेझोनन्स स्ट्रक्चर इथे दिसून येईल. सगळ्यात महत्वाची बाजू अशी आहे, कार्बन ऑक्सिजन बॉन्ड लेंथ आहे ती इक्वल आहे, 115 पिकोमीटर आहे. नेट डायपोल मोमेंट 0 आहे. लक्षात घ्या, नेट डायपोल मोमेंट ही 0 आहे and the vector sum get cancelled to one another. जे वेक्टर आहेत ते डायपोल वेक्टर एकमेकाला कॅन्सल होत आहेत. नेक्स्ट, सिलिकॉन डायऑक्साइड SiO2. 95% of the earth crust is made up of silica and silicate. Silicon dioxide, commonly known as the silica, occurs in several crystallographic forms such as quartz, cristobalite and tridymite are some of the crystalline form of the silica and they are interconvertible at suitable temperature. लक्षात घ्या, जी काही अर्थ क्रस्ट आहे, अर्थ क्रस्टचा 95% भाग हा सिलिका आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सिलिकेटने व्यापलेला आहे. मग त्याच्यामध्ये मेनली कोण असेल तर सिलिकॉन डायऑक्साइड, की ज्याला आपण सिलिका असं आपण म्हणतोय, आणि हा वेगवेगळ्या फॉर्म मध्ये आपल्याला त्या ठिकाणी आढळतोय. सो ऑकर्स इन सेव्हरल क्रिस्टलोग्राफिक फॉर्म. त्याचे वेगवेगळे क्रिस्टलोग्राफिक फॉर्म आहेत की ज्यांना क्वार्ट्ज असं म्हटलं जातं, क्रिस्टोबॅलाइट असं म्हटलं जाईल, ट्रायडीमाइट असं म्हटलं जाईल, अँड अन्य काही क्रिस्टलाइन फॉर्म आपल्याला सिलिकाचे दिसून येतील की जे एकमेकांमध्ये रूपांतरित होत आहेत एका विशिष्ट टेम्परेचरला. सिलिकॉन डायऑक्साइड इज कोव्हॅलेंट 3-dimensional network solid in which each silicon atom is covalently bonded in tetrahedral manner with 4 oxygen atom. आपल्याला इथे दिसतंय सिलिकॉन डायऑक्साइड मध्ये सिलिकॉन डायऑक्साइडचं स्ट्रक्चर ही 3-dimensional नेटवर्क सॉलिड आहे. प्रत्येक सिलिकॉन हा 4 ऑक्सिजनला कोव्हॅलेंट बॉन्डनी त्या ठिकाणी बांधला गेलेला दिसून येतोय आणि जे काही टेट्राहेड्रल मॅनर मध्ये आपल्याला हे स्ट्रक्चर दिसून येईल. ईच ऑक्सिजन ॲटम इन टर्न कोव्हॅलेंटली बॉन्डेड विथ अनदर सिलिकॉन टू शोन इन डायग्राम. म्हणजे प्रत्येक ऑक्सिजन 2 सिलिकॉनला जोडलेला आहे आणि प्रत्येक सिलिकॉन हा 4 ऑक्सिजनला या ठिकाणी टेट्राहेड्रली जोडला गेलेला आहे. ईच कॉर्नर इज शेअर्ड विथ अनदर टेट्राहेड्रॉन. The entire crystal structure may be considered as giant molecule in which 8-membered ring are formed with alternate silicon and oxygen atom. तर या पद्धतीने अल्टरनेट सिलिकॉन ऑक्सिजन या पद्धतीने बॉन्डिंग तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. 8-membered तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रक्चर इथे दिसून येईल. प्रॉपर्टीज ऑफ SiO2. Silica in its normal form, it is almost non-reactive because of very high SiO bond enthalpy. It resists the attack by halogen, dihydrogen and most of the acid metal even at elevated temperature. However, it is attacked by HF and NaOH. हा सिलिका फक्त NaOH आणि HF यांनीच अटॅक त्या ठिकाणी होणार आहे. So SiO2 plus NaOH gives Na2SiO3 and this SiO2 plus HF gives SiF4 plus twice H2. Uses. Quartz is extensively used as a piezoelectric material. It is made possible to develop extremely accurate clock, modern radio and television broadcasting and mobile radio communication. Silica gel is used as a drying agent and support for chromatographic material and catalyst. Calcigar, an amorphous form of silica, is used in filtration of plant. Silicones, they are a group of organosilicon polymer which have R2SiO linkage as a repeating unit. The starting material for the manufacture of silicon are alkyl
or aryl substituted silicon chloride that have formula RnSiCl4 N, where R is an alkyl group. When methyl chloride react with silicon in presence of copper as a catalyst at the temperature 573 Kelvin, various types of methyl substituted chlorosilane of formula MeSiCl3, Me2SiCl2, Me3SiCl with small amount of Me4Si are formed. Hydrolysis of dimethyl dichlorosilane, that is CH3 twice CSiCl2 followed by condensation polymerization yield straight chain polymers. तर आता ज्या वर दिलेले रिएक्शन आहेत ते येत आहेत. मिथाइल क्लोराइड ट्रीटेड विथ सिलिकॉन इन प्रेझेन्स ऑफ कॉपर पावडर at 573 Kelvin, it gives CH3 twice SiCl2, which on further hydrolysis gives CH3 twice SiOH twice. So this CH3 twice SiOH twice on polymerization it produces silicon. हा सिलिकॉन त्या ठिकाणी तयार होईल. that is organo silicon compound. The chain length of the polymer can be controlled by adding CH3 thrice SiCl with block the ends of the below. म्हणजे ही जी काही पॉलिमरायझेशन आहे ते टर्मिनेशन करण्यासाठी स्टॉप करण्यासाठी CH3 thrice SiCl हा ऍड केला जातो की जो टर्मिनल एंड आहे ते ब्लॉक केले जात आहेत आणि या ठिकाणी लॉंग चेन सिलिकॉन पॉलिमर या पद्धतीने तयार होणार आहे. Properties of the silicon being surrounded by non-polar alkyl group are water repelling in nature. सिलिकॉन मध्ये नॉन पोलर अल्किल ग्रुप आहेत की जे वॉटर रिपेलिंग प्रॉपर्टी दाखवत आहेत. दे हॅव इन जनरल हाय थर्मल स्टॅबिलिटी, हाय डायइलेक्ट्रिक स्ट्रेंथ अँड रेजिस्टंट टू ऑक्सिडेशन अँड केमिकल. तर हाय थर्मल स्टॅबिलिटी तुम्हाला दिसून येईल, हाय डायइलेक्ट्रिक स्ट्रेंथ अँड रेजिस्टन्स टू ऑक्सिजन अँड केमिकल. Application of the silicon, they are used as a sealant, greases, electrical insulator and for waterproofing of fabric. तर मेजॉरिटी ठिकाणी आपल्या घरामध्ये ज्या खिडक्या आहेत त्या खिडक्याच्या बाजूचं जे काही ॲल्युमिनियमची जी फ्रेम आहे ती सील करण्यासाठी हे सिलिकॉन मटेरियल वापरलं जातं किंवा काही ठिकाणी इन्सुलेटिंग मटेरियल म्हणून हे सिलिकॉनचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आपल्याला माहिती असेल सिलिकॉन गन मार्केटमध्ये मिळतात. तर त्या सिलिकॉन गन त्याच्यामध्ये जो सिलिकॉनचा जो रॉड आहे तो रॉड हीट होतोय, मेल्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा आपण सिलिकॉनच्या साह्याने त्या ठिकाणी ड्रॉप दिला की तेवढंच तो जो काही असेल तो वॉटरप्रूफ होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं की तो इन्सुलेटिंग मटेरियल असणार आहे. बीइंग बायोकॉम्पिटिबल दे कॅन बी युज्ड इन सर्जिकल अँड कॉस्मेटिक प्लांट. तर याचा वापर सर्जिकल ऑपरेशन मध्ये काही कॉस्मेटिक सर्जरी आहेत त्या कॉस्मेटिक सर्जरी मध्ये या सिलिकॉनचा वापर त्या ठिकाणी केला जातोय. सिलिकेट, a large number of silicate mineral exist in nature. Some of the examples are feldspar, zeolite, mica and asbestos. The basic structural units of the silicates are SiO4-4, in which silicon atom is bonded with 4 oxygen atoms in tetrahedron fashion. In silicate, either the discrete unit is present or number of such units are joined together via corners by sharing 1, 2, 3 or 4 oxygen atoms per silicate unit. When silicates units are linked together by they form chain, ring, sheet or 3-dimensional structure. So this one is the SiO4 unit. तर पहिले जे स्ट्रक्चर तुम्हाला दाखवलंय ते टेट्राहेड्रल स्ट्रक्चर ऑफ SiO4- unit and this is the representation of SiO4- unit. Next, negative charge on silicate structure is neutralized by positively charged metal ion if all the 4 corners are shared with other tetrahedral unit. The 3-dimensional network is formed. 2 important man-made silicates are glass and cement. 2 महत्वाचे सिलिकेट के जे मानव निर्मित आहे की ज्यांना आपण ग्लास आणि सिमेंट असं म्हणतोय. नाउ द लास्ट इज दॅट zeolite.
The aluminum atom replace few silicon atom in three-dimensional network of silicon dioxide. Overall structure known as aluminosilicate acquire the negative charge. Cations such as Na plus, K plus, Ca2 plus balance the negative charge. Examples are feldspar and zeolite. Zeolite are widely used as catalyst in petrochemical industries for cracking of hydrocarbon and isomerization. Example ZSM5, a type of zeolite. तर जिओलाइटचा एक प्रकार आहे ZSM5 that is used in cracking of hydrocarbon as well as isomerization process in petrochemical industry. Used to convert alcohol directly into gasoline. तर जो काही ZSM5 आहे त्याचा वापर अल्कोहोलचं रूपांतर आपण गॅसोलीन मध्ये करण्यासाठी म्हणजे पेट्रोल मध्ये करण्यासाठी वापर केला जातोय. हायड्रेटेड जिओलाइट आर युज्ड ॲज आयन एक्सचेंज इन सॉफ्टनिंग ऑफ हार्ड वॉटर. आपण बघितलंय हार्ड वॉटरचं रूपांतर सॉफ्ट वॉटर मध्ये करण्यासाठी आपण एक मेथड शिकलोय की ज्याला जिओलाइट मेथड असं म्हटलं जातं. त्या जिओलाइट मेथड मध्ये या जिओलाइटचा वापर आपण आयन एक्सचेंजर म्हणून त्या ठिकाणी केलाय. And that's all about this P block element group 13 and 15. Thank you very much. Have a nice day.